ॐ अज्ञानन्तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते भूपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिय। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम हरे कृष्ण। पुन्हा एकदा खूप स्वागत आहे अध्ययन वर्गामध्ये। श्री श्री राधा गोविंद अरे यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौरनिताई यांना साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री जयपताका स्वामी गुरु महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम। आणि आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया। तर आपण अध्याय 7 वर आहोत। बरीच चर्चा परवा झाल्यामुळे आपण फार श्लोक घेऊ शकलो नाही, तर मला वाटतं आपण 5 पर्यंत घेतले बरोबर। जिथे तुम्हाला बरोबर. येस, इथे तुम्हाला या सगळ्या तत्वांविषयी आपली चर्चा झाली आणि ज्याच्यामध्ये आपण म्हटलं 24 तत्वांपैकी अं, जे अव्यक्त, तर अव्यक्त या गोष्टींवर बरीच चर्चा झाली आणि मला असं वाटतं मी त्याचा रेफरन्सही मुद्दाम म्हणून ग्रुपवर पाठवला आहे। तर त्या दृष्टीने सगळ्यांच्या मनातल्या शंकांचं निरसन झालेलं आहे का? हो. योजना माताजी, पुष्पलता माताजी, मृणालिनी माताजी? हो, हो, हो. माताजी, हो. तुम्ही जो रेफरन्स पाठवलाय तो एकदा सांगाल का? म्हणजे हो, समजावून नक्की सांगाल? नक्की नक्की नक्की। बेसिकली माताजी खूप ह्याच्यामध्ये जे आपण दुसऱ्या लेवलवरती आहोत ना, पुढे जाऊन तिसऱ्या चौथ्या अजून 5व्या लेवलवर जेव्हा भक्तिशास्त्रीच्या लेवलवर तुम्ही असाल तेव्हा तुम्हाला अजून सखोल त्याला जाणता येईल फिलॉसॉफिकल पॉईंट ऑफ व्ह्यूनी। पण आता मेनली जे मी तुम्हाला पाठवलाय तो भागवताचा रेफरन्स आहे, तोही आपण हे करूया। आणि त्याच्यात मुख्य सांगण्याचं हेच आहे की जेव्हा आपण अव्यक्त म्हणतो, अव्यक्त ही जी गोष्ट आहे, अगदी अगदी साध्या सोप्या शब्दात सांगायचं तर जे व्यक्त केलेलं नाहीये, जोपर्यंत ते त्रिगुण व्यक्त होत नाहीत। एखाद्या मुलीचं लग्न झालेलं नसतं बघा, प्रभुपादांनी बऱ्याच वेळा उदाहरण दिले की एक अनमॅरिड मुलगी आणि एकीचं लग्न झाल्यानंतर जे तिचं व्यक्त होणं, तिचा तो रोल आणि त्या रूपामध्ये तिचं वावरणं वगैरे, तर ज्याप्रमाणे असं की एखादी गोष्ट अव्यक्त असते म्हणजे ती पूर्णपणे व्यक्त, म्हणून त्रिगुणांचा जोपर्यंत त्याच्यावरती, जसं तुम्ही म्हटलं लहान मूल जन्माला आलं की ते सत्व रज तम गुणात आपोआप येतं। जसं पावसाचं थेंबाचं मी सांगितलं, तो पावसातून खाली पडेपर्यंत तो ट्रान्सपरंट असतो, पण जोपर्यंत तो एकदा मातीत मिसळला की त्याचा चिखल होत, तसं या भौतिक प्रकृतीत एकदा तुम्ही जीव आला की मग तो आला सत्वरज तम गुणात। पण त्याच्या आधीचा जो त्याचा मूळ आहे, जोपर्यंत तो व्यक्त होत नाहीये त्या गुणांमध्ये, तो अव्यक्त त्याचा भाग आहे। आणि त्याला ते तत्व म्हटलेले आहे माताजी, त्याला 24वं तत्व आणि त्या 24 तत्वांपैकी एक ते आहे। तर त्याच्यातनंही मी तुम्हाला जो रेफरन्स दिलेला आहे तो एकदा अजून सांगण्याचा। हा, म्हणजे मला फक्त हे विचारायचंय की म्हणजे हे जे 24 तत्व आहेत ना, हे हं. विश्वाच्या निर्मितीसाठी आहेत का? विश्वाच्या निर्मितीसाठी म्हणजे विश्वाची निर्मिती अशी झालेली आहे बघा, मी तुम्हाला इथे सांगितलं की कसं आहे की प्रकृती ही विश्वनिर्मिती म्हणजे ही सगळी सृष्टी ही ब्रह्मांनी निर्माण केलेली आहे, जी भगवंतांच्या अध्यक्षतेखाली आहे। प्रथम पिता हे हम्म. भगवंत आहेत, त्यानंतर हम्म. ब्रह्मांनी त्यांच्या इन्स्ट्रक्शन्सनी ही सृष्टी निर्माण केलेली आहे। त्यामुळे बीज देणारे पिता हे भगवंत आहे आणि भौतिक प्रकृती ही माता म्हटलेलं आहे माताजी, आणि भौतिक प्रकृतीला इम्प्रिग्नेट म्हणजे तिला गर्भस्थ करण्याचं काम हे भगवंतांनी केलंय, म्हणून हा जीव जन्माला आलेला हम्म. आहे। ओके, तर याच्यातला मुख्य जो जीव म्हणजे तुम्ही जेव्हा म्हणतो आपण की हे शरीर आहे म्हणजे क्षेत्र म्हणतो त्याला, एक सेकंद थांब ना.
क्षमस्व. तर आपण जे बघतो आहोत तो ही जी प्रधान म्हणजे याला जे म्हटलेलं आहे, तुम्ही जेव्हा इथे वाचाल की प्रकृती ही सृष्टीची पहिली प्रमुख तत्व आहे आणि त्यात 3 गुण म्हणजे प्रकृतीमध्ये हे 3 गुण आहेत माताची, सत्व, रज आणि तमो. म्हणून आपण जेव्हा म्हणतो जीवात्मा जो आहे तो आध्यात्मिक आहे, मूळ आध्यात्मिक आहे. पण जेव्हा तो भौतिक हम्म. प्रकृतीच्या नियंत्रणाखाली येतो तेव्हा तो या त्रिगुणांच्या प्रभावाखाली येतो. येत आहे लक्षात? समजलं. हो, समजलं म्हणजे समजलं. इथे सुद्धा पुढच्या याच्यामध्ये त्याचं अजून विश्लेषण आहे. आपण त्याला अजून हे करूया. याचा मूळ जो अव्यक्त हा जो गोष्ट आहे, अव्यक्तचा मूळ अर्थ आहे की जो सत्व, रज आणि तमो गुणांनी व्यक्त व्हायचा आहे अजून, जो अव्यक्त आहे. हा, ओके. दॅट इज सपोज टू बी समजलं. मॅनिफेस्टेशन. तो अनमॅनिफेस्टेड आहे अजून, तो विकसित, तो पूर्णपणे त्या गुणांमध्ये नाहीये. तो म्हणजे तो आपण म्हणतो जेव्हा गुणातीत म्हणतो तेव्हा त्या गुणांच्या पलीकडे, हा गुणांच्या अलीकडे म्हणजे कुठेतरी तो व्यक्त व्हायचा आहे अजून या त्रिगुणांनी, म्हणून त्याला अव्यक्त म्हणते. त्या ज्या स्वरूपाला जीवाच्या म्हटलंय तो अव्यक्त आहे आणि तो एक भाग आहे. तो या क्षेत्राचा म्हणजे या शरीराचा एक भाग आहे. म्हणजे जसं म्हटलं की शरीराची पंचमहाभूत हे जड शरीर आहे. सूक्ष्म शरीर हे मन, बुद्धी आणि अहंकार. आता याच्यापैकी सुद्धा म्हटलेलं आहे की प्रधान, म्हणून याला प्रधान का म्हटलेलं. आता तुम्ही जेव्हा हे आपण वाचू तर त्याचा अर्थ तुम्हाला इथे हम्म. बघा म्हटलंय की 3 गुण आहेत सत्व, रज, तम, जे पुरुषाने कार्यात आणेपर्यंत सुप्त असतात. आलं लक्षात? ते सुप्त, जी सुप्त हम्म. स्थिती आहे ना बरोबर. माताजी, ती अव्यक्त. हा, समजलं. ओके. सुप्त स्थितीला हम्म. अव्यक्त. त्यामुळे पहिला उत्क्रांत महत होतो अहंकार मीत्व आहे. खोटा अहंकार मीत्व दाखवतो, म्हणून त्याला मीत्व. मन, बुद्धी आणि अहंकार. तर त्याच्यामध्ये जे म्हटलेलं आहे आपण की अहंकार हा मीत्व आहे, तो महत पासून निर्माण झालेला आहे. अहंकार पुढे मन, 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 5 जी आपली पंचमहाभूत आहेत, 5 घटक त्याचे इंद्रिय विषय, यांना जन्म देत. ओके. म्हणजे कसं होतं की मीत्व महत्पासून या मनापासून म्हणजे मनासहित ही सगळी इंद्रिय आहे. हा, ओके. 11. म्हणजे येस. आणि म्हणून याच्या बरोबर आपण जेव्हा तिथे 13व्या अध्यायात हा जो उल्लेख आहे की मीत्व हा जो अहंकार आहे हा तामसिकतेचं कुठेतरी स्वरूप आहे, जो पुढे जाऊन येतो पण त्याच्या आधी अव्यक्त आहे. त्याच्या आधीचा जो त्याचा सुप्तपणा आहे तो अव्यक्त आहे. हम्म. अहंकार हे कुठेतरी लक्षण आहे, अहंकार हा कुठेतरी मीत्व दाखवतोय, कुठेतरी तामसिकता दाखवतोय, पण त्याच्या आधीचं जे स्वरूप आहे ते अव्यक्त आहे. आणि ते अजून त्रिगुणांच्या सुप्त गुणांखाली आहे, सुप्त स्थितीत आहे ते गुणांच्या. हम्म. ओके. आलं लक्षात? सो इतकं लक्षात घ्या की हे आलं अव्यक्त आहे आलं. म्हणजे ते त्रिगुणांनी अजून व्यक्त झालेलं नाही. दॅट्स इट. एवढाच त्याचा व्यक्त अर्थ. झालेलं आहे. ठीक आहे. हा. हा. ओके. हरे कृष्ण. सो आपण पुढे जाऊया. श्लोक 6. एतद्योनीनि भूतानि सर्वाणि इत्युपराध पधारय अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. येस, वाचायचंय दोघींपैकी कोणाला? तिघींपैकी वाचू शकता? वाचू का? येस मी वाचू? माताजी, वाचा. येस माताजी. सर्व सृष्ट प्राणीमात्रांचा उगम या दोन्ही शक्तीमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे त्यांचा उत्पत्ती करता आणि प्रलय करताही मीच आहे, हे निश्चितपणे जाणा. तात्पर्य: अस्तित्वातील प्रत्येक वस्तू म्हणजे जड आणि चेतन तत्वाची निर्मिती आहे. चैतन्य हे सृष्टीचे मूळ आहे आणि पदार्थाची निर्मिती चैतन्यामुळे होते. भौतिक विकासाच्या विशिष्ट अवस्थेत चैतन्याची निर्मिती होत नसते. या उलट हे भौतिक जग केवळ चेतन शक्तीच्या आधाराने अभिव्यक्त झाले आहे. या भौतिक देहाचा विकास देहामधील चेतन शक्तीच्या उपस्थितीमुळे होतो. लहान मूल हे बालपणापासून कौमार्यावस्थेत आणि कौमार्यावस्थेतून तारुण्यावस्थेत जाते, कारण त्या ठिकाणी पराशक्ती अर्थात जीवात्मा उपस्थित असतो. त्याचप्रमाणे विराट विश्वाचा संपूर्ण सृष्टीचा विकास परमात्मा आणि श्री विष्णू यांच्या उपस्थितीमुळे होतो. म्हणून या विराट विश्वाच्या निर्मिती करता एकत्रित येणाऱ्या जड आणि चेतन शक्ती या मूलतः भगवंताच्या 2 शक्ती आहेत आणि म्हणून भगवंत हे सर्व गोष्टीचे मूळ कारण आहे. भगवंताचा अंश असणारे जीव हे गगनचुंबी इमारत, मोठा कारखाना,
किंवा शहराच्या निर्मितीस कारणीभूत असू शकतील, परंतु ते विराट ब्रह्मांडाच्या निर्मितीस कारणीभूत असू शकत नाही. विराट ब्रह्मांडाच्या निर्मितीस विराट आत्मा म्हणजेच परमात्मा कारणीभूत असतो. भगवान श्रीकृष्ण हे सूक्ष्म जीव आणि परमात्म्याचे कारण आहे, म्हणून हे सर्व कारणांचे कारण आहे. याला कठोपनिषदात 2.2 पुष्टी दिली आहे. नित्यो नित्यात्मा चेतन श्वेतता श्वेत नाना नामा नाना चेतनश्चेतनानां. येस. नित्यो चेतनाना नित्यानां चेतनश्चेतनानां. म्हणजे कारणाचं कारण चेतनाना नित्य. येस माताजी. हो आणि हो म्हणूनच सर्व कारणांचं कारण आहे, चेतना ज्यांच्यापासून आहे. आणि म्हणून खूप सुंदर असा श्लोक याने सांगितलाय की भगवंत इथे सांगतायत की सर्व प्राणी मात्रांचा उगम या दोन शक्तींमध्ये होतो. मग याच्या पराशक्ती आणि अपराशक्ती, की जी पराशक्ती भगवंतांची आध्यात्मिक शक्ती आहे, अपरा ही भगवंतांची भौतिक शक्ती आहे. त्याचं उत्पत्ती करताही म्हणजे भगवंत हे त्याचे काय म्हणतात ना, तारकही भगवंत आणि मारकही भगवंत. त्याप्रमाणे उत्पत्ती भगवंतच करतायत आणि प्रलयही भगवंतच करतायत. कारण कुठेतरी तो प्रलय जाण्याशिवाय पुन्हा उत्पत्ती होणार नाहीये. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की चैतन्य हे सृष्टीचं मूळ आहे. हे चैतन्य म्हणजे काय आहे, तर पदार्थाची निर्मिती ही चैतन्य. पदार्थ म्हणजे जड शरीर. आणि म्हणूनच या विशिष्ट अवस्थेत चैतन्याची निर्मिती होत असते. भौतिक जग केवळ चेतनाशक्तीच्या आधाराने अभिव्यक्त झालेले आहे. या भौतिक देहाचा विकास देहामधील चेतन शक्तीच्या उपस्थितीमुळे होतो. याचं अगदी सोपं साधं उदाहरण द्यायचं झालं तर कार, जी गॅरेजमध्ये उभी केलेली कार असते, ते म्हणजे आपलं भौतिक शरीर आहे. आणि जेव्हा त्याच्यामध्ये तो ड्रायव्हर बसतो तेव्हा ती कार हलायला लागते, तोपर्यंत ती हलू शकते का? नाही. त्याचप्रमाणे या भौतिक शरीराचं आहे. आणि म्हणूनच हे भौतिक जग केवळ चैतना, ही जी चैतन्य आहे भगवंतांची शक्ती, आध्यात्मिक शक्ती. फक्त भौतिक शक्तीने आपण काही करू शकतोय का? भौतिक शक्तीने सगळं निर्जीव राहणार आहे, कुठेच काही हलू शकणार नाही जोपर्यंत त्याच्यावर आध्यात्मिक शक्तीचा प्रभाव नसतो. आणि म्हणून चेतना शक्ती ही भगवंतांच्या पराशक्तीमुळे आहे. आणि म्हणूनच मग ज्याप्रमाणे मूल बाल्यावस्थेपासून कौमार्य, कौमार्यापासून तारुण्यावस्थेत जाते, त्या ठिकाणी पराशक्ती अर्थात जीवात्मा उपस्थित असतो. त्याचप्रमाणे विराट विश्वाच्या संपूर्ण सृष्टीचा विकास परमात्मा श्री विष्णू यांच्या उपस्थितीमुळे होतो. जसं आपण बघितलं, देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र मुह्यती. हा श्लोकाचा संदर्भ वेगळा आहे की जिथे धीर पुरुष या या बदलामुळे हलत नाही काही. पण ही जी चेतना असते, ही चेतना अविरत या आत्म्याच्या स्वरूपामध्ये लहानपणापासून ते तारुण्यावस्थेपासून ते वृद्धापकाळापर्यंत ती आपल्या शरीरामध्ये असते. आणि त्या चेतनेनेच ती म्हणजे त्या आत्मिक पातळीवर विचार केला तर ती चेतना फक्त त्या आत्म्याच्या प्रेझेन्समुळे असते, त्यांच्या उपस्थितीमुळे असते. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे आपण या परमात्मा श्री विष्णूमुळे, म्हणूनच हे जे चैतन्य आहे, म्हणजे ही जे कोणी म्हणतायत, म्हणून याला कोणी शक्ती म्हणताय, कोणी परमात्मा म्हणताय, म्हणजे ब्रह्म, परमात्मा आणि भगवान. म्हणूनच हे जे काही आहे, जी काही सृष्टी चालत आहे, ही सगळी चैतन्यामुळे आहे. आणि ही जी शक्ती आहे, जे काही आपण म्हणतो, हे भगवान विष्णूंचं आहे. आणि म्हणून महाविष्णू, जसं आपण पुरुषोत्तार बघतो त्याच्यामध्ये म्हटलंय की महाविष्णू जो कर्णोदकाशाही विष्णू, जे प्रत्यक्ष या स्वरूपामध्ये जे आपण आधीच्या श्लोकांमध्ये ज्याचा अर्थ बघितलेला आहे. आणि मग क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू, जे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतायत, ते गर्भोदकशाही विष्णू. आणि क्षीरोदकशाही विष्णू परमात्मा स्वरूपामध्ये प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये निवास करतात. आणि म्हणूनच विराट विश्वाच्या निर्मिती करता एकत्र येणाऱ्या जड आणि चेतन शक्ती या मूलतः भगवंतांच्या शक्ती आहे. जसं मी म्हटलं की म्हणूनच जड झाली चेतन शक्ती, म्हणजेच हा शरीर आणि आत्मा ही भगवंतांची देण आहे. आणि म्हणून आपण भगवंतांचा अंश असणारे, आपण आध्यात्मिक आहोत. पुन्हा तेच सांगितलं जाते की गगनचुंबी इमारती, चाळी, काय वाटेल तेवढे फॅक्टरीज, इंडस्ट्रीज आणि भरपूर काय काय बांधू शकाल, पण म्हणून ब्रह्मांड नाही बांधू शकत, ब्रह्मांड नाही तयार करू शकत आहे. म्हणूनच तो समुद्राचा एक थेंबही खारट असतो आणि हा समुद्रही खारट असतो. पण म्हणून त्या एका थेंबाला त्या अख्ख्या समुद्राची तुलना नाही करता येऊ शकत. आणि म्हणूनच जे बिल्डिंग बनवतात त्यांनी ते ब्रह्मांड बनवण्याची इच्छा, म्हणजे ब्रह्मांड बनवण्याची स्वतःची केपेबिलिटी समजणं म्हणजे मूर्खपणा आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे विराट ब्रह्माच्या निर्मितीस विराट आत्मा म्हणजेच परमात्मा कारणीभूत असतो. भगवान श्रीकृष्ण हे सूक्ष्म जीव आणि परमात्म्याचं कारण आहे. सर्व कारणांचे नित्यो नित्यानाम चेतनश्चेतनानाम, की सगळ्या सगळ्या जीवांच्या चेतनेचं ते स्वरूप आहे. आणि सगळ्या कारणांचं कारण हे भगवंत आहे. आणि त्यांच्यापासून ही सृष्टी आहे. त्या चेतनेमुळे, चेतना नाही तर काहीच नाही हो सृष्टीमध्ये, सगळं शून्य आहे.
सगळं निर्जीव आहे. आणि म्हणूनच ही चेतना ही परम भगवान विष्णूंकडून आहे, हे जाणून घ्यायचंय. मत्तः परतरं नान्यन्तश्चित् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव. हरे कृष्ण. येस, मृणालिनी माताजी, योजना माताजी वाचणार. वाचू माताजी मी. हा, वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. तात्पर्य: परम सत्य साकार आहे की निराकार या विषयावर नेहमीच वाद घातला जातो. भगवद्गीतेनुसार परम सत्य म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहे आणि याला गीतेत पदोपदी पुष्टी मिळालेली आहे. विशेषतः या श्लोकात परम सत्य हे पुरुष असल्याचे निक्षून सांगण्यात आले आहे. परम सत्य म्हणजे पुरुषोत्तम श्री भगवान आहे. हे ब्रह्मसंहितेतही निश्चितपणे सांगण्यात आले आहे. ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अर्थात श्रीकृष्ण हेच परम सत्य पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. श्रीकृष्ण हेच आदिपुरुष, सर्व रसांचे राजा श्री गोविंद आणि सच्चिदानंद रूप आहेत. या प्रमाणावरून निर्विवादपणे सिद्ध होते की परम सत्य म्हणजे सर्व कारणांचे कारण परमपुरुष आहेत. तरीही निर्विशेषवादी श्वेताश्वतरोपनिषदात 3.10 सांगितल्या प्रमाणावरून वाद घालतात. ततो यदुत्तरतरम तदरूपमनामयो य एतद्विदुरमृतास्ते भवन्ते ते तरे दुःखमेवायन्ति. भौतिक जगतातील आदिजीव ब्रह्मदेवाला देवता, मनुष्य, प्राणी आणि पशु याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते. परंतु ब्रह्मदेवांच्याही अति परतत्व आहे आणि या परतत्वाला प्राकृत स्वरूप नाही आणि हे सर्व भौतिक विचारांपासून मुक्त आहे. जे कोणी परतत्वाला जाणू शकतात ते दिव्य होतात, परंतु ते त्याला जाणत नाहीत, ते भौतिक जगतातील दुःखे भोगतात. निर्विशेषवादी अरूपम या शब्दावर अधिक जोर देतात. परंतु अरूपम म्हणजे निराकार नव्हे, तर वर उल्लेख केलेल्या ब्रह्मसंहितेतील श्लोकानुसार अरूपम हा शब्द सच्चिदानंद रूप दाखवितो. श्वेताश्वतरोपनिषदातील 3.8.9 इतर श्लोकांमध्ये याच विधानाला पुढील प्रमाणे पुष्टी देण्यात आली आहे. माताजी, हा श्लोक तुम्ही वाचा. मी वाचते. वेदाहमेतं हरे कृष्ण. पुरुषं महान् अधीत्यन्वर्णं तमसः परस्तात् तमेव विद्वानति मृत्युमेति नान्यः पन्था विद्यते यनाय यस्मात् परं नापरमस्ति किंचित् यस्मान्नाणीयो न जायोस्ति कञ्चित् वृक्ष इव स्तब्धो दिवि तिष्ठत्येकस्तेनेदं पूर्णं पुरुषेण सर्वम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा हा. भौतिक कल्पनारूपी अंधाराच्या अतीत असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंतांना मी जाणतो. जो त्यांना जाणतो तोच केवळ जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो. त्या परमपुरुष भगवंताच्या या ज्ञानावाचून मुक्तीचा इतर कोणताही मार्ग नाही. भगवंत हे परमपुरुष असल्यामुळे त्यांच्याहून श्रेष्ठ असे इतर कोणतेही तत्व नाही. ते सूक्ष्मतम अणुपेक्षाही सूक्ष्म आणि महत्तम तत्वापेक्षाही महान आहेत. ते एका वृक्षाप्रमाणे स्तब्ध आहेत. ते परमव्योमाला प्रकाशित करतात आणि ज्याप्रमाणे वृक्ष आपली मुळे पसरवितो त्याप्रमाणे ते आपल्या विविध शक्तींचा विस्तार करतात. या श्लोकावरून निष्कर्ष निघतो की परमसत्य म्हणजेच पुरुषोत्तम भगवान आहेत आणि आपल्या विविध परा आणि अपरा शक्तीद्वारे ते सर्व व्यापक आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
येस. तो भगवंत इथे सांगतायत म्हणजे आपण ज्या आधीच्या श्लोकामध्ये जाणलं की दोऱ्यात ओलेल्या मण्याप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. भगवंत सांगतायत इथे की स्वतः भगवंत स्वतःच्या मुखातून हे सांगतायत. जसं भगवंतांनी 10व्या अध्यायामध्येही सांगितलंय, अहम सर्वस्य प्रभू मत्त सर्व प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मा बुधा भाव समन्विता. प्रत्यक्ष भगवंत सांगतायत की मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगताचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. अहम सर्वस्य प्रभू मत्तः इति प्रवर्तते, की भगवंत स्वतः सांगतायत की जे काही आहे ते भगवंतांपासून आहे आणि म्हणूनच त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असं कुठलं सत्य नाहीये. परमसत्य हे पुरुष असल्याचं निक्षून सांगण्यात सांगितलेलं आहे की ब्रह्मसंहितेमध्ये हे निश्चित केलं की ईश्वर परमकृष्ण सच्चिदानंद विग्रह, सच्चिदानंद जे भगवंतांचं सच्चित आनंद. मग ज्या कोशांना आपण बघतो, मनोमय कोश, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश, अशा 5 कोशांना आपल्याला 13वा अध्याय ते जाणायचे की या कोशांनुसार की मनुष्य कशी प्रगती करतो आहे. की अन्नमय म्हणजे कुठेतरी फक्त अन्नामध्येच, म्हणजे भगवंताला फक्त अन्नामध्ये शोधतं, स्वतः पुरतं फक्त तेवढं अन्न ग्रहण केलं की झालं. त्यानंतर प्राणमय, की मन प्राण घेतो आहे की जे श्वासोच्छ्वास घेतो आहे त्याच्यामध्ये भगवंतांना सुटतं. त्याच्यानंतर विज्ञानमय, ते अप्लाय कसं करायचं, या भगवंतांच्या शक्ती आहेत आणि त्या कशा प्रकारे भौतिकतेमध्ये आलेल्या आहेत, ज्याचा आपल्याला 10व्या अध्यायामध्ये विभूती योग सांगताना भगवंत प्रत्येक अभिव्यक्तीची सूचक अभिव्यक्ती भगवंत सांगतात की हे सगळे आहेत नद्या, पण त्यातली प्रतिनिधित्व करणारी कुठली अभिव्यक्ती कुठली, तर गंगा ही आहे. पांडवांमध्ये अर्जुन श्रेष्ठ आहे. प्रत्येकाचं श्रेष्ठत्व सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर ज्याप्रमाणे विज्ञानमय नंतर आनंदमय कोश आहे की कशा प्रकारे अन्नमय, मनोमय, प्राणमय, विज्ञानमय, ज्याचं ऍप्लिकेशन झाल्यानंतर कळलंय की भगवंत कोण आहे. आणि म्हणूनच या भगवंतांपासूनच सगळे कारणांचे कारण परम कारण भगवंत आहेत. आणि भगवंत सगळ्या सृष्टीचं मूळ आहे. जे 4 कुमारांनाही कळलं नाही, जे देवी देवतांना कळलं नाही, ते प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितल्याशिवाय कळणार आहे थोडीच. म्हणून भगवंत 10व्या अध्यायातही त्या चतुश्लोकी गीतेतला पहिला श्लोक आहे की माझ्यापेक्षा श्रेष्ठ असं कोणी नाही. हे प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितल्याशिवाय आपल्याला कळणारच नाही, कारण ही सृष्टीच भगवंतांपासून आहे. आणि म्हणून भगवंत इथे सांगता आहेत की श्रीकृष्ण हेच परमसत्य पुरुषोत्तम भगवान आहेत. हेच आदी पुरुष, सर्व रसांचे राजा श्री गोविंद, की जे सगळ्या इंद्रियांचे आणि ज्यांनी गायींचं रक्षण करतात आणि गायींवर नितांत प्रेम केलेलं आहे, असे गोविंद आणि सच्चिदानंद रूप आहेत. की सच्चित आनंद, जे शाश्वत आहे, जे परिपूर्ण आहेत ज्ञानाने, आणि जे आनंद म्हणजे अगदी आपण तो आनंद चिरकाळ टिकणारा आनंद आहे, असे ते सच्चित आनंद आहे. आणि म्हणूनच असे निर्विवादपणे सिद्ध होते की परमसत्य म्हणजे सर्व कारणांचे कारण आहे. पण इथे कुठेतरी निर्विशेषवादी लोकांना पुन्हा काय वाटतं आहे की मग ते त्या गोष्टीवर पण वाद घालतात, कारण त्यांनी भगवंतांना जाणलंच नाही. त्यांचा विश्वासच नाहीये. भगवंत आहेत, श्रीकृष्ण आहेत, याच गोष्टीवर मुळात विश्वास नाही. मग ते आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे. मग ते तिथे वाद घालतात, कारण तिथे अद्वैतवादी आहेत की जे भगवंत, आपण मी म्हणजे भगवंत बनू शकतो या गोष्टीवरती जे मान्यता करणारे आहेत, ती गोष्ट भगवंतांना नाही मानत. मग मग भक्त आणि भगवंत संबंध कसा येणार हो? स्वतःलाच भगवंत मानायला लागलं तर भक्त कुठे गेले मग? मग ती भक्ती कोणाशी करायची आहे? ती भक्तीच तर भगवंतांची करायची. आणि म्हणून तो भक्त भगवंत हा जे रिलेशन आहे ना, दॅट इज डिफरंट. आणि मग ते उदयास येतं हो. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतात या भौतिक जगतातील आदिजीव ब्रह्मदेवाला देवदेवता, मनुष्य, प्राणी आणि पशु यांच्यामध्ये ब्रह्माला श्रेष्ठ मानलं गेलं. पण ब्रह्मदेवाचे हे अतीत हे परतत्व आहे. म्हणूनच बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. ब्रह्माजींनी सृष्टी निर्माण केली आहे ती भगवंतांच्या अधिपत्यात. आणि म्हणून या परतत्वाला प्राकृत स्वरूप नाही, तर व ते सर्व भौतिक विचारांपासून मुक्त आहे. कारण ह्या परतत्वाला, म्हणून भगवंतांनी निर्मिती सगळ्याची केलेली आहे, पण ते त्याच्यापासून अलिप्त आहे. त्यांच्यावर त्याचा प्रभाव नाहीये. या त्रिगुणांचा भगवंतांवर कुठलाही प्रभाव नाही. भगवंत कुठेही काही इंटरफिअर करत नाहीत. सृष्टीची निर्मिती केलेली आहे, सगळे आश्रित भगवंतांवर आहेत, पण भगवंत त्यांच्यावर आश्रित नाहीये. इट डझंट गो वायसी वर्सा हिअर. दॅट इज इम्पॉर्टंट. कारण भगवंत हे परमतत्व आहेत, परम कारण आहेत. त्याच्यामुळे ते त्या भौतिक सृष्टीच्या अधिपत्याखाली येत नाही, सृष्टीच्या नियंत्रणाखाली येत नाही, तर ती सृष्टी त्यांच्या नियंत्रणाखाली, हे जाणलं पाहिजे. आणि जे हे जाणतात ते निश्चितच पुन्हा या भौतिक जगतामध्ये पुन्हा फिरून जन्म घेत नाहीत. आणि म्हणून इथे सांगितलेलं आहे की आपल्याला
याचा रेफरन्स दिलेला आहे की भौतिक कल्पनारूपी अंधाराच्या अतीत असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंतांना मी जाणतो. जो त्यांना जाणतो तोच केवळ जन्म मृत्यूच्या या पुन्हा बंधनामध्ये अडकत नाही. तो तिथून मुक्त होतो आणि त्या परमपुरुष भगवंतांच्या या ज्ञाना वाचून मुक्तीचा इतर कोणताही मार्ग नाही. भगवंत हे परमपुरुष असल्यामुळे त्यांच्याहून श्रेष्ठ असे इतर कोणतेही तत्व नाही. ते सूक्ष्महून अणुसूक्ष्मतम, अणुपेक्षाही सूक्ष्मतर, महत्तम, तत्वापेक्षाही महत्त असे ते आहेत. आणि एका वृक्षाप्रमाणे शब्द आहेत. ते परम व्योमाला प्रकाशित करतात. म्हणजेच त्या ब्रह्म म्हणजे जे काही त्यांच्यापासून आहे ती सगळ्या ब्रह्म चैतन्य आहे त्या सगळ्याला, त्या सृष्टीला ते स्वतः प्रकाशित करतात. वृक्ष आपली मुळे पसरवतो त्याप्रमाणे विविध शक्तींचा, ते त्यांच्यापासूनच्या सगळ्या शक्तींचा ते विकास करता आहेत. म्हणून त्या पराशक्ती अपराशक्ती या भगवंतांच्या आहेत. त्याचप्रमाणे जसं आपण म्हणतो कुरुक्षेत्रावरील ते युद्ध करतानाच भगवंतांनी ती ज्ञानाचा उपदेश दिलेला आहे. तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला उपदेश मिळालेला आहे. आणि अशा प्रकारे भगवंत सांगता आहेत की या श्लोकावर निष्कर्ष निघतो की परम सत्य म्हणजेच पुरुषोत्तम भगवान आहेत आणि आपल्या विविध परा आणि अपराशक्तींद्वारे ते सर्व व्यापक आहेत. परा आणि अपराशक्ती, भौतिक शक्ती आणि आध्यात्मिक शक्ती, या शक्तींच्या आधारे भगवंत हे सर्व व्यापक आहेत. म्हणून भगवंतांनी 10व्या अध्यायात ते अर्जुनाला सांगितलं हो की एवढ्या विभूती कशासाठी विचारतोय, जिथे मी एका अंशातून प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये तो ब्रह्मा परमात्मा स्थित आहे. मग त्या प्रत्येक हृदयामध्ये भगवंत शोधलं पाहिजे. म्हणून एका त्या धाग्यातून मी अख्खं विश्व व्यापलेलं आहे असं भगवंत सांगता येईल. मग भगवंतांनी आता इथे काही विभूती म्हणजे काही ज्या आपण, कारण नॉर्मल माणसं आहेत, कॉमन मॅन आहेत, त्यांना भौतिकतेमधूनच त्या गोष्टीचं प्रमाण मिळणं हे कुठेतरी त्यांच्या माइंडसेटला पटणारं असेल. कारण त्यांची मानसिकता आणि त्यांची आपण म्हणतो ना की त्यांची मेंटल कपॅसिटी किंवा जनरल कपॅसिटी अंडरस्टँडिंगची, त्याप्रमाणे आपण भगवंत इथे काय सांगतायत की भगवंतांनी भौतिकतेमध्ये, मग या कॉस्मिक लेअरमध्ये त्यांनी कशा प्रकारे स्वतःहून याच्यामध्ये फेथ आहे किंवा ओढले गेलेले आहेत, स्वतःहून याच्यामध्ये येत आहेत, तर ते कशा प्रकारे आहेत या विभूतीनं भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून हे सामान्य माणसाला भौतिकतेमधून प्रत्यक्ष या कॉस्मिक मॅनिफेस्टेशन म्हणजे या भौतिक सृष्टीमधील कशा प्रकारे एक भगवंत आहेत आणि त्यांच्यापासून या गोष्टी आहेत हे जाणण्यासाठी निश्चितच हा श्लोक खूप महत्वाचा आहे. रसोहमप्सु कौन्तेय प्रभास्मी शशी सूर्ययो प्रभव प्रणव सर्व वेदेषु शब्द के पौरुषम दुषु. हरे कृष्ण. योजना माताजी वाचणार. हो, वाचते. हरे कृष्ण माताजी. हे कोणत्या पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रांमधील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द मी आणि मनुष्यांमधील सामर्थ्य मी आहे. तात्पर्य: आपल्या विविध परा आणि अपरा शक्तींद्वारे भगवंत सर्वव्यापी कसे आहेत याचे वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. भगवंतांना प्रथम त्यांच्या विविध शक्तींद्वारे जाणता येते आणि या रीतीने त्याची निर्विशेष अनुभूती होते. ज्याप्रमाणे सूर्यलोकातील अधिष्ठात्री देवता एक पुरुष आहे आणि त्याच्या सर्वव्यापी शक्ती सूर्यप्रकाशाद्वारे त्याच्या सर्वव्यापी रूपाची अनुभूती होते, त्याचप्रमाणे भगवंत जरी आपल्या शाश्वत धामामध्ये निवास करीत असले तरी त्यांच्या सर्वव्यापी विविध शक्तींद्वारे त्यांची अनुभूती होते. रुची किंवा रस हा पाण्याचा गुणधर्म आहे. समुद्राचे पाणी पिणे कोणालाही आवडत नाही, कारण पाण्याची शुद्ध चव मिठाच्या मिश्रणामुळे खारट झालेली असते. पाण्याबद्दलचे आकर्षण हे पाण्याच्या चवीच्या शुद्धतेवर अवलंबून असते आणि ही विशुद्ध चव किंवा रस म्हणजे भगवंतांची एक शक्ती आहे. निर्विशेषवादी हा पाण्याच्या चवीद्वारे भगवंतांची पाण्यातील उपस्थिती जाणतो आणि साकारवादी सुद्धा भगवंतांनी कृपा करून मनुष्याची तहान भागविण्याकरता शुद्ध गोड पाणी पुरवण्याबद्दल भगवंतांचे गुणगान करतो. भगवंतांच्या अनुभूतीचा हाच मार्ग आहे. वास्तविकपणे पाहता साकारवादी आणि निराकारवादी यांच्यात मुळीच मतभेद नाही. जो भगवंतांना जाणतो त्याला माहीत असते की साकारत्व आणि निराकारत्व हे दोन्हीही एकाच वेळी एकाच पदार्थात विद्यमान असते आणि त्यांच्यात परस्पर विरोधाभास नसतो. म्हणून श्री चैतन्य महाप्रभूंनी आपला अचिंत्य भेदाभेद तत्व नामक दिव्य सिद्धांत प्रस्थापित केला. चंद्र आणि सूर्याचा प्रकाशही मूलतः ब्रह्मज्योतीपासून उत्सर्जित होतो आणि ब्रह्मज्योती म्हणजे भगवंतांचे निर्विशेष तेज आहे. प्रत्येक वैदिक मंत्राच्या आरंभी असलेला प्रणव अथवा ओंकार हा दिव्य शब्द भगवंतांनाच संबोधितो.
भगवान श्रीकृष्णांना त्यांच्या असंख्य नावांनी संबोधण्यास निर्विशेषवादी घाबरतात, म्हणून ते ओंकार या दिव्य ध्वनीचा उच्चार करणे पसंत करतात. परंतु ते जाणत नाहीत की ओंकार म्हणजे श्रीकृष्णांचे शाब्दिक प्रतिनिधित्व आहे. कृष्ण भावना ही सर्वव्यापी आहे आणि जो कृष्ण भावना जाणतो तो धन्य होय. जो श्रीकृष्णांना जाणीत नाही ते मायेच्या बंधनात आहेत आणि म्हणून श्रीकृष्णांचे ज्ञान होणे म्हणजे मुक्ती आणि श्रीकृष्णांबद्दलचे अज्ञान म्हणजे बंधन होय. हरे कृष्ण हरे कृष्ण, माताजी. हरे कृष्ण. जो भगवंतांना जाणतोय, भगवंतांनी आपल्याला आधीच्याही अध्यायात आपण बघितलं, जन्म कर्मच मे दिव्यम योमा वेत्ती तत्वतः, की भगवंतांना जो तत्वतः जाणतोय, भगवंत अजन्म आहे, भगवंताचा जन्म होत नाही, भगवंत प्रकट होत आहेत. आणि भगवंत ज्या वेळेला वासुदेव आणि देवकीच्या, जेव्हा देवकीचं भावाने कंसाने अं, त्याचं तिचे केस धरले आणि जेव्हा तिला तो फरफटत किंवा त्या रथातून बाहेर काढणार, तेव्हा तिथे कुठेतरी त्या अधर्माचा इतका प्रकोप झालाय की त्या क्षणी भगवंत प्रकट होणार आहे. आणि म्हणूनच ती आकाशवाणी होतीये की आठवा पुत्र देवकीचा हा श्रीकृष्ण असेल, जो कंसाचा संहार करतो. आणि म्हणूनच इथे भगवंतांना जाणणं, की ह्या सगळ्या शक्ती, कारणांचं कारण, सर्वोच्च कारण, सर्वोच्च नियंत्रक हे भगवंत आहेत. या सगळ्या शक्तींचा जो शक्तींची निर्मिती आहे ही भगवंतांपासून, सूर्य चंद्र हे भगवंतांचे डोळे आहेत. आणि म्हणूनच सूर्यलोकातील अधिष्ठाती देवता एक पुरुष आहे, त्याचप्रमाणे त्याच्या सर्वव्यापी शक्ती सूर्यप्रकाशाद्वारे त्याने सर्वव्यापी रूपाची अनुभूती होते. त्याचप्रमाणे भगवंत आपल्या शाश्वत धामामध्ये निवास करीत असले तरी त्यांच्या सर्वव्यापी विविध शक्तींद्वारे त्यांची अनुभूती होते. आणि म्हणूनच ते गोलोक वृंदावनामध्ये जरी तिथे आरूढ असतील तरी पण त्यांच्या सगळ्या भौतिकतेमधून ते जे काही प्रकट होत आहेत किंवा त्यांच्या ज्या काही शक्ती आहेत त्याच्यातनं त्यांचं असणं हे निश्चितच आपल्याला जाणून घेता येतं. आणि म्हणूनच भगवंत सांगता आहेत की शाश्वत धामामध्ये निवास करीत असले तरी त्यांच्या विविध शक्तींद्वारे ज्या अनुभूती येतात त्याच्यामधील अशा आहेत की रुची किंवा रस हा पाण्याचा गुणधर्म आहे. समुद्राचं पाणी कोणाला आवडत नाही कारण ते खारट असतं. पाण्याबद्दलचं आकर्षण हे पाण्याच्या चवीच्या शुद्धतेवर अवलंबून असते. आणि विशुद्ध चव किंवा रस म्हणजे भगवंतांची शक्ती आहे. पाण्याच्या चवीला आलेली एक प्रकारची, पाण्याला आलेली चव ही भगवंतांची शक्ती आहे. जी आपण, एखादी माणूस जर तहानेने व्याकुळ झालेला असेल तर त्याला जर तुम्ही एक ग्लासभर दूध समोर केलं तर त्याच्या दुधाने त्याची तहान भागणार नाही. त्याच्यासाठी त्याला ते पाणीच हवं आणि त्या पाण्याचा रस, आणि ज्या प्रकारे ते अमृत प्यायल्यासारखं पाणी प्यायल्यानंतर त्याची जी काही त्याला जे समाधान मिळणार आहे त्या पाण्याच्या चवीमुळे आहे. आणि ती चव निश्चितच भगवंतांमुळे आहे. आणि हा जो ही जी रस आहे, हा पाण्याच्या चवीचा रस हा भगवंतांची शक्ती आहे. आणि म्हणूनच या भौतिकतेमधून, की म्हणून अर्जुन भगवंतांना जेव्हा विचारणार आहे, 10व्या अध्यायात विचारलंच की कशा प्रकारे तुम्ही या भौतिकतेमध्ये प्रकट झालेला आहेत. आणि म्हणून या सामान्य माणसाला कळावं की अशा प्रकारच्या भौतिकतेमधून, की पाण्याच्या रसामधून सुद्धा भगवंत भेटत आहेत, की भगवंतांपासून आहे. आणि मग या चवीद्वारे भगवंतांची पाण्यातील उपस्थिती जाणतो. आणि साकारवादी सुद्धा भगवंतांनी कृपा करून, साकारवादी सुद्धा भगवंतांनी कृपा करून मनुष्याची तहान भागवण्याकरता शुद्ध गोड पाणी पुरवण्याबद्दल भगवंतांचे गुणगान करतो. की कशा प्रकारे मग एखादी निराकारवादी, निर्विशेषवादी असेल, निर्विशेषवादी, निराकारवादी म्हणजे जो भगवंतांचं स्वरूप जाणत नाही, जो भगवंतांना मूर्ती रूप जाणत नाही, जो भगवंतांना भगवान स्वरूपामध्ये जाणू शकत नाही, जो ना परमात्मा स्वरूपात पण जाणू शकत नाही, चतुर्भुज रूप, तो भगवंतांना निराकार रूप म्हणजे ते साकार रूप त्याला जाणता येत नाहीये, तो निर्विशेषवादी आणि तो निराकारवादी आहे, पण तो भगवंतांना पाण्याच्या चवीतून ओळखतो. कारण ही जी काही चव आहे आणि हे मी पाणी पिऊन मला जे समाधान मिळत आहे, अमृत प्यायल्याचं समाधान, हे भगवंतांमुळे आहे हे तो जाणतो. आणि मग साकारवाद्याला हे वेगळं सांगण्याची गरज नसते कारण त्यांनी भगवंतांना आधीच जाणलेलं आहे. त्याला कुठेही कन्व्हिन्सिंग करायची गरज नसते कारण त्याला माहिती आहे तहान भागवणारं पाणी हे भगवंतांपासून आहे. आणि म्हणून भगवंतांच्या अनुभूतीचा हाच मार्ग आहे. वास्तविकपणे पाहता साकारवादी आणि निराकारवादी यांच्यात मुळीच मतभेद नाही. जो भगवंतांना जाणतो त्याला माहित आहे की साकारत्व आणि निराकारत्व हे दोन्ही एकाच वेळी सर्व पदार्थात विद्यमान असते आणि त्यांच्यात परस्पर विरोधाभास नसतो. म्हणून श्री चैतन्य महाप्रभूंनी आपला अचिंत्य भेद अभेद तत्व नामक सिद्ध सिद्धांत प्रस्थापित केला. बघा की म्हणूनच की जिथे भगवंत आहेत तिथे आपोआपच ती गोष्ट येणार आहे, किंवा जिथे ती गोष्ट आहे तिचं मूळ भगवंतच आहे हे साकारवाद्यालाही माहिती आणि निराकारवाद्यालाही माहिती. तिथे कुठेच त्यांचा मतभेद नाही. कारण एखादी गोष्ट एखादी असा जाणतोय तर एखादी अशा प्रकारे जाणतो आहे. तोच घास असा खाल्ला जातोय तर कधी कधी असा फिरवून खाल्ला जातोय, पण तिथे त्याचं तत्व एकच आहे.
तो निराकारवादी भगवंतांना जाणतोय, पण फक्त तो या शक्तीतून जाणतोय. आणि म्हणून भगवंत इथे म्हणतायत की दोन्ही एकाच वेळी सर्व पदार्थात विद्यमान असते, भगवंतांपासूनच ते आहे. मग तिथे कुठेच परस्पर विरोधाभास नसतो. आणि म्हणून भगवंतांनी, चैतन्य महाप्रभूंनी जे अचिंत्य भेद अभेद, म्हणजे एकाच वेळेला अनेक, कशा प्रकारे भगवंतांपासून या सगळ्या गोष्टी आहेत, आणि क्वालिटेटिव्हली हे सगळं भगवंतांपासूनच आहे, क्वांटिटेटिव्हली नाहीये, की कशा प्रकारे परिमाणात्मक दृष्ट्या भगवंतांसारखे नाही आहोत आपण, पण निश्चितच जे काही क्वालिटी जी आहे ती निश्चितच भगवंतानं, की या जीवात्म्यामध्ये परमात्म्याचा अंश आहे. ह्या एकाच वेळी अनेक या शक्तींद्वारे भगवंत वावरत आहेत, की एकाच वेळी भगवंत ज्यांनी भगवंतांनी जो उपदेश केला, या दोन वेगळ्या गोष्टी आहेत बरं का, त्या नीट जाणून घ्यायचा प्रयत्न करा. जेव्हा मी अचिंत्य भेद अभेद या गोष्टीबद्दल सांगतेय, तेव्हा इथे कुठेतरी भगवंतांपासून या शक्तींपासून, म्हणजे एकाच वेळेला भगवंत अनेक ठिकाणी असू शकतो, कारण त्यांच्या शक्तींद्वारे. मी जो दुसरा याचा भाग सांगितला तो कुठेतरी क्वालिटी आणि क्वांटिटी याच्यामध्ये परिमाणात्मक दृष्ट्या भगवंतांपासून वेगळे आहोत. ते मला वाटतं ते दॅट इज समथिंग टू डू विथ डिफरंट कॉन्टेक्स्ट. पण त्या आपण आत्ता जे इथे जाणायचं आहे हे भगवंतांच्या शक्तीद्वारे. आणि त्याचाही एक भाग आपण हा जाणणार आहोत जेव्हा आपण परा आणि अपराशक्ती बघतो, तेव्हा पराशक्ती ही भगवंतांचीच शक्ती आहे, आणि ज्याचा आपण एक भाग आहोत, हेही तितकंच जाणायचं आहे. पण भगवंतांपासूनच्या ज्या काही शक्ती आहेत त्या एकाच वेळी अनेक ठिकाणी, म्हणजे एकाच वेळी भगवंत समोर जवळ आहेत, तर ते त्याच वेळेला अगदी लांबही असू शकतात, की या त्यांच्या शक्तीद्वारे भगवंतांनी कुरुक्षेत्रावरच अर्जुनाला, तिथेच कुरुक्षेत्राच्या ठिकाणी, युद्धाच्या ठिकाणीच भगवंतांनी आपलं विराट विश्वरूप दाखवलेलं आहे, कुठेतरी लांब जाऊन किंवा वेगळ्या ठिकाणी नाही. एकाच वेळी भगवंत तिथे रथामध्येही आरूढ आहेत आणि आपलं विश्वरूपही दाखवत आहेत. या भगवंतांच्या शक्ती आहेत, ज्या परा आणि अपरा शक्ती आहेत त्याचप्रमाणे भगवंतांच्या शक्ती आहेत. आणि म्हणूनच हा अचिंत्य भेद अभेद, जीव आणि परमात्म्यामधला हा भेद जाणायचा आहे निश्चितच. आणि म्हणून मी इथे क्वालिटी आणि क्वांटिटीचा मुद्दाम उल्लेख केलेला आहे, की भगवंतांपासूनच्या या सगळ्या शक्ती आहेत, पण या सगळ्या कशा प्रकारे जीवात्म्यामध्ये नाही असू शकत. जीवात्मा हा भगवंतांचा अंश आहे, परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणूनच एकाच वेळेला भगवंत या अनेक शक्तींमधून या सगळ्याचं आपल्याला अभिव्यक्ती, असं दर्शन घडत. आणि मग चंद्र सूर्याच्या प्रकाशाबद्दल, की चंद्र सूर्याचा प्रकाश हा भगवंतांपासून आहे. ब्रह्मज्योती म्हणजे भगवंतांचं निर्विशेष तेज आहे, भगवंतांपासूनचं जे तेज आहे त्याला आपण ब्रह्मस्वरूप म्हटलेलं आहे. ओम, ओम ज्याचा उच्चार केला जातो, अ उ म. इथे पुढे जाऊन आपल्याला 17व्या अध्यायातही जाणायचं आहे, की प्रत्येक यज्ञांचा, जी काही यज्ञ केले जातात आणि आहुती दिल्या जातात त्या ओम तत्सतनी दिल्या जातात. ओम या सिलॅबलमध्ये, ओम हा शब्द हा भगवंतांचं मूळ आहे. आणि म्हणूनच भगवंत श्रीकृष्णांना त्यांच्या असंख्य नावांनी संबोधण्यास निर्विशेषवादी घाबरतात. म्हणून ते ओंकार या दिव्य ध्वनीचा उच्चार करणे पसंत करतात. परंतु ते जाणत नाही की ओंकार म्हणजेच श्रीकृष्णाचे शाब्दिक प्रातिनिधित्व आहे, ओंकार म्हणजेच भगवंत आहेत, भगवंत म्हणजेच ओंकार आहे, हे निराकारवादी जाणत नाहीत. कारण त्यांनी श्रीकृष्णांना जाणलं नाही, त्यांनी श्रीकृष्णांनाच मानलं नाही. म्हणूनच त्यांना कुठेतरी त्या ओंकारामधून ती प्रचिती येते, पण त्यांना प्रत्यक्ष श्रीकृष्णाचं दर्शन नाही होते, त्यांना प्रत्यक्ष त्या मूर्ती स्वरूपावर अजून पूर्णपणे भक्ती आलेली नाही. आणि म्हणूनच जे श्रीकृष्णांना जाणत नाही ते मायेच्या बंधनात अडकतात. आणि म्हणून श्रीकृष्णांचं ज्ञान होणे म्हणजेच मुक्ती, आणि त्यांच्याबद्दलचं अज्ञान म्हणजे बंधन होय. म्हणून इथे भगवंतांविषयीचं ज्ञान मिळणं, मग तिथेच सगळं, जिथे जिथे मूळ भगवंत येतो तिथे मग ते कर्म आपण करतो आहोत, मी बाजूला ठेवला जातो. आणि म्हणून तिथे कुठेतरी सांगितलं जातं की भगवंतांपासून हे सगळं जेव्हा आहे, तेव्हा त्या मीला बाजूला ठेवून आपण त्या कर्माच्या बंधनातही अडकत नाही, आणि मग त्या कर्माच्या फळांचा उपभोग न घेतल्यामुळे त्या फळांचे भोगही भोगायला लागत नाही. निश्चितच मनुष्य त्या मार्गातून मोकळा होऊ शकतो, जो भगवंतांना जाणतो. पुण्यो गंधः पृथ्व्यां च तेजश्चास्मि विभावसौ जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु. तेजश्चास्मि ते विभावसु आणि तपश्चास्मि तपस्विषु. हरे कृष्ण. कोणाला वाचलेलं आवडेल? वाचायला आवडेल कोणाला? काही हा, प्रश्न आहेत का? पुढची आधीच्या दोन श्लोकावर काही प्रश्न आहेत? समजतंय का काही?
कारण थोडासा हो, अध्यायामध्ये काही समजतं. क्लिष्टता आहे. तर हे मुख्य भगवंतांच्या शक्तींबद्दल आहे. भगवंतांच्या निरनिराळ्या शक्तींमुळे भगवंत जवळही आहेत, दूरही आहेत. या भगवंतांच्या सगळ्या शक्ती आहेत. आणि म्हणूनच इथे कुठेतरी अचिंत्य भेद अभेद आपल्याला एकाच वेळेला अनेक ठिकाणी भगवंत दिसू शकतात या शक्तींद्वारे भगवंतांच्या. हो. योजना मी माताजी, वाचू? माताजी, काही डाऊट आहेत 2 श्लोकांबद्दल? नाही नाही, संपलाय नाही. माताजी. समजतंय? हो हो. हम्म. पुढे जाऊया आपण. येस माताजी, वाचा. तुम्हाला श्लोक वाचायचा आहे माताजी, वाचू शकता. नाही, ठीक आहे, तुम्ही वाचलात ना. ओके. पृथ्वीचा मी मूळ मी सुगंध वाचलाय. मी आहे आणि आ मी वाचलाय माताजी. येस, तुम्ही अनुवाद आणि तात्पर्य वाचू शकता. हा, येस. पृथ्वीचा मूळ सुगंध मी आहे आणि अग्नीमधील उष्णता मी आहे. सर्व जीवांमधील जीवनशक्ती मी आहे आणि सर्व तपस्व्यांचे तप पण मीच आहे. तात्पर्य: जे विकाररहित असते त्याला पुण्य अर्थात मूळ असे म्हणतात. भौतिक जगतातील प्रत्येक वस्तूला विशिष्ट रस किंवा गंध असतो. उदाहरणार्थ वायू, अग्नी, पाणी, पृथ्वी किंवा फुलांमधले रस आणि गंध असतो. निर्दोष मूळचा गंध जो सर्वत्र व्याप्त झालेला असतो तो गंध म्हणजे श्रीकृष्णच आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीला विशिष्ट अशी मूळ चव असते आणि रसायनांच्या मिश्रणाद्वारे ही चव बदलता येते. म्हणून प्रत्येक वस्तूला मूळ रूपात थोड्याफार प्रमाणामध्ये वास, गंध अथवा चव असते. विभावसू म्हणजे अग्नी होय. अग्नीशिवाय आपण स्वयंपाक करू शकत नाही, कारखाने चालवू शकत नाही इत्यादी. आणि हा अग्नी म्हणजे श्रीकृष्ण आहे. अग्नीमधील उष्णता म्हणजे श्रीकृष्ण आहेत. आयुर्वेदानुसार अपचन हे पोटातील मंदाग्नीमुळे होते, म्हणून पचन क्रियेकरता देखील अग्नी आवश्यक आहे. यास्तव कृष्ण भावनेमध्ये आपल्याला पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू हे प्रत्येक चेतन तत्व, सर्व रसायने आणि सर्व भौतिक तत्वांचे उगम हे श्रीकृष्ण असल्याची जाणीव होते. मनुष्याचे आयुष्य ही श्रीकृष्णावरच आधारित असते. त्यामुळे श्रीकृष्णांच्या कृपेने मनुष्य आपले आयुष्य वाढवू शकतो अथवा कमी करू शकतो. म्हणून कृष्ण भावना ही प्रत्येक क्षेत्रात सक्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण. तर म्हणून इथे या आधीच्या श्लोकामधला जो अचिंत्य भेद अभेद हा जो हे जे तत्व आहेत हे खूप महत्वाचं आहे, जे चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेलं आहे. की जे निर्विशेषवादी आहेत किंवा आपण जे अद्वैतवादी म्हणतो ते आपणच भगवंत होऊ शकतो या तत्वाखाली कुठेतरी सगळं मानतायत. पण जो अचिंत्य भेद हा भेद, आणि म्हणूनच तिथे एकाच वेळेला भगवंत अनेक ठिकाणी वावरू शकतात या भगवंतांच्या शक्तींद्वारे, वेगवेगळ्या शक्तींद्वारे. आणि त्याच प्रकारे भगवंतांची पराशक्ती, जी आपण जीव आहोत, हा जीव भगवंतांचा अंश आहे. ममैवांशो जीव लोके जीवभूत सनातना, ही हा भगवंतांचा परमात्म्यापासूनचा आत्मा हा अंश आहे. आणि म्हणूनच तो अंश हा पूर्ण परमात्मा होऊ शकत नाही. हे जाणणं, हे 2 गोष्टी या तत्वातून जाणणं हे महत्वाचं आहे. एकाच वेळी भगवंत अनेक ठिकाणी दिसू शकतात भगवंतांच्या शक्तींमुळे. आणि त्याचबरोबर आपण अणू आहोत आणि भगवंत विभू आहे. अणू आत्मा आहोत, आपण विभू, भगवंत विभू आत्मा आहेत. भगवंत परमात्मा आहेत, आपण अत्यंत मायन्यूट असे भगवंत. आपलं स्वरूप जाणणं महत्वाचं आहे. तर हा अचिंत्य भेद हे तत्व जाणणं प्लीज व्यवस्थितपणे जाणून घ्या. आणि मग इथे भगवंत सांगता आहेत की जसं भगवंतांनी सूर्यचंद्र हे भगवंतांपासूनच आहे, त्याप्रमाणे भौतिक जगतातील प्रत्येक वस्तूला जो विशिष्ट रस गंध आहे, वायू, अग्नी, पाणी, पृथ्वी, हे जे आपण बघितलं की रस आणि गंध असतो, निर्दोष मूळचा गंध जो सर्वत्र व्याप्त झालेला असतो, तो गंध म्हणजे श्रीकृष्ण आहेत. कशा प्रकारे? म्हणून ते मूळ, सगळ्या गोष्टींचं मूळ हे भगवंत आहे. आणि म्हणूनच प्रत्येक गोष्टीला एक मूळ चव असते आणि रसायनांच्या मिश्रणाद्वारे ही चव बदलता येते. म्हणून प्रत्येक वस्तूला मूळ स्वरूपामध्ये थोड्याफार प्रमाणात जो वास, गंध, चव असते, ती म्हणजेच काय? तर ती म्हणजेच प्रत्यक्ष भगवंत आहे. विभावसू म्हणजे अग्नी होय. अग्नीशिवाय आपण स्वयंपाक करू शकत नाही, कारखाने चालवू शकत नाही इत्यादी. हा अग्नी म्हणजे श्रीकृष्ण आहे, सगळ्याचं मूळ. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की अशा प्रकारे या उष्णतेतील ज्वलंतपणा जो आहे तो माझ्यामुळे. फायर मी आहे, हीट मधील फायर म्हणजे अग्नी मी आहे, आणि ती उष्णता म्हणजेच भगवंत आहे.
आयुर्वेदानुसार अपचन, जसं पोटातली थोडंसं अपचनामुळे आपल्याला म्हणतो ना आपण ऍसिडिटी झालेली आहे, ती कशा प्रकारे की ती कुठेतरी तो जो काही अप्रमाण झालेला असतं किंवा कुठेतरी तो इम्बॅलन्स होतो, तो कशामुळे होतो, तर तिथे कुठेतरी पचनक्रियेतील आपण म्हणतो ना अग्नी, जो पोटाला लागणार अग्नी, तिथे कुठेतरी प्रमाण आहे. हा अग्नी सुद्धा भगवंतांमुळे आहे. पुढे जाऊन आपल्याला 15वा अध्यायात भगवंत सांगणार आहे की कशा प्रकारे भगवंतांपासून हे आहे. मग ते अजून सखोल आपण तिथे चर्चा करू त्याची. इथे फक्त अग्नीच म्हणजे अग्नी हा भगवंतांपासून आहे. कृष्ण भावनेमध्ये आपल्याला पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि प्रत्येक चेतन तत्व, सर्व रसायने, भौतिक तत्वांचे उगम हे श्रीकृष्ण असल्याची जाणीव होते. कारण कसं आहे ना, शेवटी आपण जेव्हा त्या भावनेमध्ये, म्हणून ती भावना वाढीस लागणं हे महत्वाचं, पण तिथे कुठेतरी म्हणून ती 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 आडात असणं, ती श्रद्धा असणं गरजेचं आहे. श्रद्धा हा भक्तीचा पहिला टप्पा आहे. तरच ती वृद्धिंगत होऊ शकते, ती अशीच येणार नाहीये. आणि म्हणूनच जो श्रीकृष्णांना पूर्णपणे जाणतो आहे की हे श्रीकृष्ण हेच परमकारण आहे, जे काही आहे त्याचं सगळ्याचं कारण भगवंत आहे. आणि म्हणूनच मनुष्याचं, म्हणून तर प्रभुपाद म्हणतात ना 5व्या अध्यायात, अहो संन्यास कशाचा घेतात, हा देह सुद्धा तुमचा नाही हो, तो भगवंतानी दिलेली देण. आणि म्हणून म्हणजे सगळ्याचं मूळ हे भगवंत आहे. मनुष्याचं आयुष्यही श्रीकृष्णांवर आधारित असते. म्हणून श्रीकृष्णांच्या कृपेने मनुष्य आपलं आयुष्य वाढवू शकतो अथवा कमी करू शकतो. मग तिथे कुठेतरी आपण भगवंतांच्या इच्छेने, मग शेवटी त्यांच्या इच्छेशिवाय गवताचं पातही हलू शकत नाही. आणि म्हणून आपण त्यांच्या इच्छेने जर आपण काही प्रयत्न करतो आहोत, त्या प्रयत्नाला यश देणं हे पूर्णपणे भगवंतांवर अवलंबून आहे. मग तुम्ही म्हणाल लाख मी इथं करतोय, मी असं करतोय, पण त्याला यश देणं हे फक्त त्यांच्या अनुमतीनेच शक्य आहे. तुम्ही इच्छा करा सगळी, पण ती उपद्रष्टा आणि अनुमंत हे बघा. आणि म्हणून श्रीकृष्णांच्या कृपेने मनुष्य आपलं आयुष्य वाढवू शकतो किंवा कमी करू शकतो. ही श्रीकृष्ण भावना ही प्रत्येक क्षेत्रामध्ये सक्रिय आहे, कारण ती भावना महत्वाची. बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम, बुद्धिर्बुद्धिमितामस्मी, तेजस्तेजस्विनामहम. येस, कोणाला वाचायचंय? मी वाचू का, मिनल हा, वैद्य? वाचा वाचा. येस माताजी, जॉईन केलंय. हरे कृष्ण. हा, मगाशी मला ते जॉईन होता येत नव्हतं. ओके माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्था, अस्तित्वातील सर्व वस्तूंचे बीज, बुद्धिमानांची बुद्धी आणि सर्व शक्तिमानांची शक्ती मी असल्याचे जाण. तात्पर्य: श्रीकृष्ण हे प्रत्येक वस्तूंचे बीज आहेत. चर आणि अचर असे विविध प्रकारचे जीव आहेत. पशु, पक्षी, मनुष्य आणि इतर अनेक जीव हे चर प्राणी आहेत. तर वृक्ष आणि वेली हे अचर आहेत. ते हलू शकत नाहीत, केवळ उभे राहू शकतात. एकूण 84 लाख योनी आहेत. त्यापैकी काही चर आहेत तर काही अचर आहेत. परंतु सर्वांच्या जीवनाचे बीज श्रीकृष्णच आहेत. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे ब्रह्म किंवा परमसत्यापासून सर्व गोष्टींचा उगम होतो. श्रीकृष्ण हे परब्रह्म आहेत आणि ब्रह्म हे निर्विशेष निराकार आहे आणि परब्रह्म हे साकार आहे. श्रीमद भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे ब्रह्म हे परब्रह्मामध्ये स्थित आहे. म्हणून वस्तुतः श्रीकृष्ण हे प्रत्येक गोष्टीचे उगम आहे. श्रीकृष्ण हे मूळ आहेत. ज्याप्रमाणे वृक्षांचे पालन त्यांच्या मुळापासून होते, त्याप्रमाणे श्रीकृष्ण हे प्रत्येक गोष्टीचे मूळ असल्यामुळे ते या भौतिक सृष्टीतील प्रत्येक वस्तूचे पालन करतात. याची पुष्टी वेदामध्ये कठोपनिषद 2.13 यामध्ये करण्यात आली आहे. नित्यो नित्यानां चेतनश्चेतनानां एको बहुनां यो विदधाती कामान. ते सर्व शाश्वत गोष्टींपेक्षा शाश्वत आहेत. ते सर्व जीवांमधील श्रेष्ठ जीव आहेत आणि केवळ तेच सर्व जीवांचे पालन करतात. मनुष्य बुद्धीशिवाय काहीही करू शकत नाही आणि श्रीकृष्ण सांगतात की बुद्धीचे मूळही तेच आहेत. मनुष्य बुद्धिमान असल्याखेरीज भगवान श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. हरे हरे कृष्ण. कृष्ण, हरे कृष्ण. आणि म्हणून मग 84 लक्ष योनीतील प्रत्येक जीवामध्ये त्या परमात्म्याचा निवास आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत निवास करतात. जे आपण बघितलं की क्षीरोदकशाही विष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि
जे भगवंतांचे महाविष्णू, हे कर्णोदकशाही विष्णू, हे भगवंतांची 3 पुरुषावतार, आपण जे रूप बघितलं, मूळ भगवंतांचे अवतार जे आहेत, की त्याच्यामध्ये बघितलं की ब्रह्मांडामध्ये प्रवेश करणारे गर्भोदकशाही विष्णू आहेत आणि क्षीरोदकशाही विष्णू हे 84 लक्ष योनीतील प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये निवास करतात. आणि म्हणूनच सर्वांच्या जीवनाचं बीज हे श्रीकृष्णांपासून आहे. बीज देणारे पिता हे भगवंत आहेत आणि मग ही जीवाची निर्मिती केलेली ही जीव जे निर्माण झालेले आहेत ते भौतिक प्रकृतीपासून नाहीयेत, तर ते भगवंतांपासून आहे. हे जाणणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच वेदांमध्ये ज्याप्रमाणे ब्रह्म आणि परब्रह्माचं आपण म्हणतो की ब्रह्म हे भगवंतांपासून निघालेला प्रकाश आहे, चैतन्य आहे, ते निर्विशेष आहे, निराकार आहे. परंतु भगवंत परब्रह्म हे साकार आहे. आणि म्हणूनच परम हे परब्रह्मामध्ये स्थित आहे. ज्याप्रमाणे ब्रह्म म्हणजे ब्राह्मण, आपण सुद्धा ब्रह्म म्हणजे भगवंतांचे अंश आहोत. ब्रह्म हे परमात्म्याचा परब्रह्माच अंश आहे. आणि म्हणून वस्तुतः श्रीकृष्ण हे प्रत्येक गोष्टीचे उगम आहे, मूळ आहे. ज्याप्रमाणे वृक्षांचं पालन त्यांच्या मुळापासून होते, त्याप्रमाणे श्रीकृष्ण हे प्रत्येक गोष्टीचं मूळ आहे. म्हणून इथे आपल्याला आधीच्याही श्लोकामध्ये म्हटलंय, नित्यो नित्यानाम चेतनानाम एको बहुनाम यु वदविथी वदनाती विदधाती काम. की मनुष्य म्हणजे सर्व जीवांमधील श्रेष्ठ जीव जे आहेत आणि केवळ तेच सर्व जीवांचे पालन करणार, की सगळ्या जीवातील मग भगवंत हे त्याच्या पलीकडे आहे. तो सर्व शाश्वत गोष्टींपेक्षा शाश्वत आहे. कारण ही सृष्टी काय म्हटलंय भगवंतांनी, अशाश्वतम दुःखालय. पण जी जीव आहे, हा जीव जो आहे ना, तो आध्यात्मिक आहे, मूळ आध्यात्मिक आहे, तो पराशक्तीचा भाग आहे. पण तिथे विस्मरण झाल्यामुळे तो कुठेतरी त्या भौतिक प्रकृतीमध्ये गुरफटला जातो. आणि या सगळ्यामध्ये भगवंत म्हणत आहेत की श्रेष्ठ असे सर्व जीवांचे पालन करणारे भगवंत आहे. मग इथे कुठेतरी मनुष्याने स्वतःच्या मन, बुद्धी आणि इंद्रिय जसं म्हटलंय त्याच्यावरही कामवासना बसते. आणि तिथे कुठेतरी जर मायावादी लोक असतील तर ते काहीच जाणू शकत नाही, कारण त्यांना कृष्णांनाच मानायचं नाही. मग पुढच्या सगळ्या गोष्टी बंदच होतात, मार्गच बंद होतो. कारण तिथे कुठेतरी विश्वास नसेल तर ती गोष्ट पुढे जाऊ शकते. आणि म्हणूनच मनुष्य बुद्धिमान असल्याखेरीज भगवान श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. ही बुद्धी जी आहे ना, ही अशा प्रकारची बुद्धी असावी की तिथे विश्वासाने परिपूर्ण असावी. आणि त्याप्रमाणे भगवंतांना वेदांचा अंत हे भगवंत. म्हणून आपल्या वेदांमधनं, आपल्या शास्त्रांमधून भगवंतांना जाणणं, भागवतामधनं जाणणं म्हणजे प्रत्यक्ष श्रीकृष्णांना जाणणं. आणि म्हणूनच हे अत्यंत गरजेचं आहे की मनुष्य हा बुद्धिमान, आणि ती बुद्धिमत्ता ही भगवंतांपासूनच आहे. हो, कारण पराशक्तीचा भाग म्हणताना का पराशक्तीचा, कारण का ही भगवद्गीता सांगितली आहे, मग का हे आध्यात्मिक मार्ग भगवंतांनी सांगितलेले, कारण निश्चितच हे मनुष्याला आवश्यक अशी गोष्ट आहे. आणि मग बुद्धिमान मनुष्य निश्चितच याच्यात कुठलेही प्रकारचे विचार करत नाही, तर ते त्या मार्गाने मार्गस्थ होत असतात. बलं बलवतां चाहं कामरागविवर्जितं धर्माविरुद्धो भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ. येस. वाचू माताजी? येस माताजी, वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी बलवानांचे बल आहे, जे काम तसेच आसक्तीरहित असते. हे भरतश्रेष्ठ अर्जुन, धर्मतत्वांविरुद्ध नसणारा कामही मीच आहे. तात्पर्य: बलवान मनुष्याने आपल्या बळाचा उपयोग वैयक्तिक आक्रमणासाठी न करता दुर्बलांच्या रक्षणार्थ केला पाहिजे, दुर्बलांच्या संरक्षणार्थ केला पाहिजे. त्याचप्रमाणे धर्मतत्वानुसार कामजीवन हे इंद्रिय तृप्तीसाठी नसून केवळ प्रजोत्पादन करण्यासाठी आहे. त्यानंतर आपल्या संततीला कृष्ण भावना भावित करणे ही मातापित्यांची जबाबदारी आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग बलवान मनुष्याने आपल्या बळाचा उपयोग वैयक्तिक आक्रमणासाठी न करता दुर्बल आहे. मग ही जी आहे ना, हे डिस्क्रिटली म्हणजे हे खूप महत्वाचं आहे की त्या प्रकारे ती बुद्धी, ही सतसत विवेक बुद्धी त्या मनाला, बुद्धीला आणि इंद्रियांना व्यवस्थितपणे कंट्रोल करून त्याप्रमाणे त्याचा वापर केला पाहिजे. आणि म्हणूनच मग वैयक्तिक आक्रमणासाठी की माझं काही मला वैर काढायचंय किंवा याला काही ठराविक गोष्टींची चीड असते, द्वेष असतो, तो सगळं मनातनं काढणं गरजेचं आहे. धर्मतत्वानुसार कामजीवन हे इंद्रिय तृप्तीसाठी नसून प्रजोत्पादन करण्यासाठी. तिथे कुठेतरी ही कामवासना, जसं आपण दुसऱ्या अध्यायात म्हणलं, कामात क्रोधो विधायते, कारण मग ती कामवासना इतक्या तीव्र स्वरूपाची होते की मग तिथे कुठल्याही प्रकारचं नकार होऊ शकत नाही. मला हे हवंय, ते आत्ताच हवंय, असंच खायला हवंय, तेच हवंय, व्हॉट एव्हर, म्हणजे या सगळ्या डिमांड्स होत्या
वाढतच राहते. तशा धर्मसंस्थानुसार मग कामजीवन सुद्धा, मग ते कुठेतरी इंद्रिय तृप्तीसाठी नसून कृष्णा कॉन्शियस म्हणजे कृष्ण भावना भावित मुलांना जन्म देण्यासाठी निश्चितच त्याचं व्यवस्थितपणे ते आचरणात आणलं पाहिजे. आणि आपल्या संततीला कृष्ण भावना व्यक्त करणे ही माता पित्यांची जबाबदारी आहे. ये चैव सात्विका अभावा राजसास्तामसाश्चये मत्त एवेति तद्विद्धि न त्वहं तेषु ते मयि. येस माताजी, हरे कृष्ण. पुष्पलता माताजी वाचा. वाचते मी. सात्विक, राजसिक किंवा तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहे. तात्पर्य: भौतिक जगतातील सर्व प्राकृतिक क्रिया 3 प्राकृतिक गुणांच्या प्रभावाखाली होत असतात. या प्राकृतिक गुणांची निर्मिती जरी भगवान श्रीकृष्णापासून झाली असली तरी श्रीकृष्ण गुणांच्या अधीन नसतात. उदाहरणार्थ, राष्ट्राच्या कायद्यानुसार मनुष्याला शिक्षा होऊ शकते, परंतु कायदे बनवणारा राजा कायद्यांच्या अधीन नसतो. त्याचप्रमाणे भौतिक प्रकृतीचे सत्व, रज आणि तम हे तिन्ही गुण भगवान श्रीकृष्णापासून निर्माण होतात, परंतु भगवान श्रीकृष्ण या गुणांच्या अधीन नाहीत, म्हणून ते निर्गुण आहेत. अर्थात ते प्राकृतिक गुण जरी भगवंतापासून प्रकट झाले असले तरी त्यांच्या भगवंतावर कधीही परिणाम होत नाही. भगवंतांचा हा एक विशिष्ट गुण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सगळं भगवंतांपासून आहे, पण भगवंतांवर त्याचा काहीही प्रभाव नाही. आणि म्हणूनच सर्व प्राकृतिक क्रिया या 3 प्राकृतिक गुणांच्या प्रभावाखाली होत असतात. कारण जे काही मनुष्य वावरतोय, मनुष्य जे काही करतोय, जे काही क्रियाकलाप करतोय, हे सगळं या भौतिक प्रकृतीमध्ये त्या त्या नियंत्रणाखाली आल्यामुळेच निश्चित हे मनुष्य सगळं करतो आहे. आणि म्हणूनच या प्राकृतिक गुणांची जरी निर्मिती भगवंतांनी केली असली तरी श्रीकृष्ण या गुणांच्या अधीन नसतात. श्रीकृष्ण त्रिगुणांच्या अधीन नसतात. ते त्रिगुणांच्या पलीकडे आहेत, गुणातीत आहेत. आणि म्हणून भौतिक प्रकृतीचे सत्व, रज आणि तम हे 3 गुण भगवान श्रीकृष्णांपासूनच निर्माण झाले. जसं मी म्हटलं, योग माया आणि मोह माया, ही मोह माया सुद्धा भगवंतांपासूनच आहे. पण या गुणांच्या अधीन भगवंतांवर त्याचा कुठल्याही प्रकारचा इम्पॅक्ट नाही. म्हणून ते निर्गुण आहेत. भगवंत ही निर्गुण आहेत, गुणातीत आहेत. आणि म्हणूनच भगवंतांपासून हे सगळं प्रकट झालेलं असलं तरी त्यांचा भगवंतांवर कधीही परिणाम होत नाही, की मी हे कर्म केलंय, मी असं केलंय, तर मला असं हवंय किंवा त्या डिमांड्स. भगवंत फक्त त्या गोष्टी आणि ती इच्छा भगवंत पुरवत आहेत आणि त्याप्रमाणे भगवंत मार्गदर्शन. त्रिभिर्गुणमयैर्भा वैरेभिः सर्वमिदं जगत् मोहितं नाभिजानाति मामेभ्यो परमव्ययम्. येस, मृणालिनी माताजी वाचणार. हरे कृष्ण. हो माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्रिगुणांनी सात्विक, राजसिक आणि तामसिक मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी असे माझे स्वरूप जाणीत नाही. तात्पर्य: संपूर्ण जगत प्रकृतीच्या 3 गुणांमुळे मोहित झाले आहे. त्रिगुणांनी जे गोंधळलेले असतात ते जाणू शकत नाही की भगवान श्रीकृष्ण हे भौतिक प्रकृतीच्या अधीन आहेत. भौतिक प्रकृतीच्या प्रभावामुळे प्रत्येक जीवाला विशिष्ट प्रकारचे शरीर असते आणि त्यानुसार विशिष्ट प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक क्रिया असतात. प्रकृतीच्या त्रिगुणात कार्य करणाऱ्या मनुष्याचे 4 वर्ग असतात. जे सत्वगुणांमध्ये असतात त्यांना ब्राह्मण म्हटले जाते. रजगुणात जे असतात त्यांना क्षत्रिय म्हटले जाते. जे राजस आणि तामस या दोन्ही गुणांनी युक्त असतात त्यांना वैश्य म्हटले जाते. तसेच पूर्णपणे तमोगुणामध्ये असतात त्यांना शूद्र म्हटले जाते. यांच्यापेक्षाही खालच्या पातळीचे जे आहेत ते पशु होत. तथापि या उपाधी कायमच्या नसतात. मनुष्य हा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य अथवा इतर काहीही असला तरी त्याचे जीवन हे अनित्यच असते. परंतु जरी हे जीवन अनित्य असते आणि पुढील जन्मी आपण कोण होणार आहोत याची आपल्याला माहिती नसली तरी माया शक्तीच्या प्रभावामुळे आपण स्वतःला
भौतिक शरीरच आहोत असे समजतो आणि म्हणून आपल्याला वाटते की आपण अमेरिकन, भारतीय, रशियन किंवा ब्राह्मण, हिंदू, मुस्लिम इत्यादी आहोत. जर आपण त्रिगुणांच्या जंजाळामध्ये अडकलो तर या गुणांचा सूत्रधार असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंतांचे आपल्याला विस्मरण होते. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात की त्रिगुणांनी मोहित झालेले जीव जाणीत नाहीत की ह्या भौतिक सृष्टीचा आधार पुरुषोत्तम भगवान आहे. मनुष्य, देवदेवता, पशु इत्यादी जीवांचे निरनिराळे प्रकार आहेत आणि त्यापैकी प्रत्येक जण भौतिक प्रकृतीच्या प्रभावाखाली कार्य करीत असतो आणि त्या सर्वांना पुरुषोत्तम भगवंतांचे विस्मरण झालेले असते. जे रजोगुणी, तमोगुणी आणि सत्वगुणी आहेत ते सुद्धा परमसत्याच्या निर्विष निर्विशेष ब्रह्मज्योतीच्या पलीकडे जाऊ शकत नाही. संपूर्ण सौंदर्य, श्री, ज्ञान, बल, यश आणि वैराग्याने युक्त असे भगवंतांचे साकार रूप पाहिल्यावर ते गोंधळून जातात. जर सत्वगुणी सुद्धा भगवंतांना जाणू शकत नाही तर रजो आणि तमोगुणी लोकांची व्यथा काय सांगावी. कृष्ण भगवान हे त्रिगुणाच्या अतीत आहेत आणि जे खरोखरच कृष्ण भावनेमध्ये स्थित आहेत ते वास्तविकपणे मुक्त आहेत. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. जसं म्हटलं की त्रिगुणांच्या, मग या अव्यक्त नंतर आपण या व्यक्त म्हणजे त्रिगुणांमध्ये व्यक्त झाले. मग या त्रिगुणांनी मोहित कधी होतो, तेव्हा जो भौतिक प्रकृतीमध्ये गुरफटला जातो. कारण भौतिक प्रकृतीच्या जेव्हा नियंत्रणाखाली माणूस येतो, जीवात्मा येतो, तेव्हा तो निश्चितच या त्रिगुणांनी गुरफटला जातो. आणि हे त्रिगुण म्हणजे काय, तर सत्व, रज आणि तमो याच्यामुळे मोहित झाल्यामुळे संपूर्ण जगत हे त्रिगुणातीत आणि अविनाशी असं माझं खूप जाणत नाही. कारण कसं आहे ना, की जिथे कुठेतरी भगवंतांचं अस्तित्व, कोणी जे म्हणतायत मायावादी, ते भगवंतांना स्वतःच्याच भगवंतांचं अस्तित्वच जाणत नाही. काही जे म्हणता आहेत ते भगवंत फक्त या जगामध्ये येत आहेत द्विभुज रूपीधारी आणि मग ते पुन्हा त्या यातून इथून निघून जाताना पुन्हा ते एक शक्ती रूप म्हणून निघून जातात. किंवा जे काही सोकॉल निराकारवादी किंवा हे मायावादी येतात. निराकारवादी, निर्विशेषवादी हे भगवंतांना निराकार रूपात जाणतायत, जसं ब्रह्मज्योती केलंय. कारण तिथे कुठेतरी अर्च विग्रह नाहीये, भगवंतांना त्या स्वरूपामध्ये जाणत नाहीये. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की संपूर्ण जगत हे प्रकृतीच्या 3 गुणांनी प्रभावित झालेले असते. आणि कशा प्रकारे, तर ते मोहित झालेलं असतं. त्यामुळे ते भगवान श्रीकृष्ण हे भौतिक प्रकृतीच्या अतीत, ते जाणू शकत नाहीत की भगवान श्रीकृष्ण हे भौतिक प्रकृतीच्या अतीत आहेत, गुणातीत, सत्व, रज आणि तम याच्या गुणांच्या पलीकडे जे भगवंत आहेत ते जाणू शकत नाहीत. आणि म्हणूनच या प्रभावामुळे प्रत्येक जीवाला विशिष्ट प्रकारचं कसं असतं की का हे शरीर मिळतंय, काय या 84 लक्ष योनीतून पुन्हा केलं जात आहे, कारण सगळं कर्मांनी बांधलं जातं. कारण तिथे कुठेतरी भौतिक प्रकृतीचा प्रभाव असल्यामुळे त्या कामवासना आहेत आणि मग ती मोह मोह काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या सगळ्या गोष्टी वाढीस लागतायत. आणि मग कुठेतरी असं हवंच आहे, तसं हवंच आहे, या गोष्टींनी ते गोंधळून गेलेले असतात. आणि मग कुठेतरी त्या डिमांड्स असतात. मग त्या डिमांड्स पुन्हा पुढच्या जन्मामध्ये, आणि म्हणूनच जेव्हा आपण म्हणतो ना पुरुषोत्तम योगामध्ये बघू की माकडासारख्या एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर का, कारण इच्छा करतो. मग त्या इच्छेमुळे त्या कर्मात अडकला जाते, ती कर्माच्या बंधनात अडकल्या जाते. मग त्या कर्मांच्या बंधनामुळे अडकल्यामुळे कर्मांचे भोग भोगल्यानंतर, कर्मांची फळं भोगल्यानंतर त्याला त्याचे भोगही भोगायला लागतात. आणि म्हणून त्याप्रमाणे कर्माच्या दृष्टीने कशा प्रकारे भगवंत म्हणत आहेत की प्रत्येक जीवाला हे विशिष्ट शरीर काय येते, तर त्याचप्रमाणे. आणि म्हणून ते भौतिक प्रकृतीमुळे येते, भौतिक प्रकृतीच्या प्रभावामुळे ते येते. कारण मग कुठेतरी इच्छा केलेली असते की पुन्हा या वृत्ती लोकामध्ये जन्म घेतला जातो आणि पुन्हा ती त्या प्रकारच्या शरीराचा किंवा त्या प्रकारच्या जीवांमध्ये जन्म घेतला जातो. आणि म्हणूनच भगवंत सांगता आहेत की जे सत्वगुणामध्ये असतात त्यांना ब्राह्मण म्हटले जाते, रजोगुणात क्षत्रिय म्हटलं जातं. मग मोड ऑफ गुडनेस, मोड ऑफ पॅशन आणि मोड ऑफ इग्नोरन्स म्हणजे ही सत्व, रज आणि तमो. सात्विकता कोणामध्ये दिसते, ब्राह्मणांमध्ये. राजसिकता कोणामध्ये, जे राज्य करतात, जे कुठेतरी ज्यांना सगळ्याची हे हवंय ते त्यांना युद्ध करून मिळवायचं असलं तरी तिथे कुठेतरी राजसिकता आहे. कारण म्हणून क्षत्रिय हे राजसिक म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर मग राजस आणि तामस, ही कुठेतरी तामसी वृत्ती व्यापार करतायत, पण मग तिथे कुठेतरी ग्रीड आहे.
हाव आहे कुठल्या गोष्टींना मिळवण्याची, मग तिथे राजसिकता पण आहे, तामसिकता पण आहे. कदाचित तो व्यापार वेगळ्या पद्धतीने आणि चुकीच्या मार्गाने सुद्धा केलेला जाऊ शकतो. मग ती तामसिकता पण आहे. आणि सगळ्यात तामसिक म्हणजे त्याला पूर्णपणे वाईट म्हटलेलं नाही, क्षुद्र, पण तो लेबर याच्यामध्ये तो कर्म करतोय, तो काम करतोय, तो तामसिक मध्ये पण. आणि म्हणून अशा प्रकारे त्यांची विभागणी केली. आणि म्हणून मग जे पूर्णपणे क्षुद्र म्हटलंय त्यांना, आणि याच्यापेक्षा खालच्या पातळीचे जे आहेत ते पशु आहेत, की जी पशु योनीमध्ये आपण ज्या जन्म मृत्यू जरा व्याधी, पण आपण जेव्हा पुरुषोत्तम योगामध्ये ते उलटा वृक्ष बघू ना, की ज्याच्या फांद्या खाली, तर त्या फांद्यांवरून मग खाली खाली आपण जेव्हा जातो, त्या खालच्या फांद्या म्हणजे ती सगळे खालच्या योनी आहेत. मग त्या ततल, सुतल, पाताल, हे जे नरक योनी आहेत सगळ्या, त्या पृथ्वीच्या खालच्या योनी आहेत. त्या सगळ्याच वाईट असं नाही आहेत, कारण सुतलावर बघा, की जिथे जिथे बळीराजाला प्रत्यक्ष भगवंतांनी वामन अवतारात वचन दिले आणि ते तिथे द्वारपाल म्हणून उभे आहेत. त्यामुळे सगळ्याच नरक योनीतले रसिक वाईट फळ नाही. आहे. येस, त्याची त्यांना तो वरदान मिळालंय त्यांना. आणि म्हणून पण ज्या खालच्या योनीतले आहेत, पृथ्वीच्या खालच्या योनीमध्ये हे सगळं आहे. आणि म्हणून मग मनुष्य हा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य इतर काही असला तरी त्याचं जीवन हे अनित्यच असतं. परंतु हे जीवन अनित्य असलं तरी पुढील जन्मी आपण कोण होणार आहोत याची आपल्याला माहिती नसली तरी मायाशक्तीच्या प्रभावामुळे आपण स्वतःला भौतिक शरीरच आहोत असे समजतो. आणि म्हणून आपल्याला वाटते की आपण अमेरिकन, कारण शेवटी कुठेतरी बॉडीली कन्सेप्शन, शारीरिक भावनांशीच मनुष्य निघालो. मी शरीर आहे, मी शरीर आहे, मी शरीर आहे, मी शरीरच आहे. त्या आत्म्याचा तिथे कुठेतरी प्रश्नच येत नाही. म्हणजे ते आत्मिक पातळीवर विचारच केला जात नाही. आणि हे सगळं का होतंय, कारण भौतिकतेमध्ये गुरफटतोय. ती जी मोह माया आहे ना, त्या मायेच्या प्रभावाखाली सगळं ते. आणि मग ते कुठेतरी मी, माझा अहंकार, मी असा आहे, मी अमेरिकन आहे, मी भारतीय आहे, मी हिंदू आहे, मी मुस्लिम आहे, मी सिख आहे, ईसाई आहे, कारण मी. कारण तिथे कुठेतरी ती खोटा अहंकार आहे. आणि मग ती आयडेंटिटी सुद्धा त्याप्रमाणेच दाखवली जाते. आणि म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की हे त्रिगुणांनी मोहित झालेले जीव जाणीत नाहीत की या भौतिक सृष्टीचा आधार पुरुषोत्तम भगवान आहेत. मनुष्य, देवदेवता, पशु इत्यादी इत्यादी जीवांचे निरनिराळे प्रकार आहेत. त्यापैकी प्रत्येक जण भौतिक प्रकृतीच्या प्रभावाखाली कार्य करीत आहेत. आणि या सर्वांना पुरुषोत्तम भगवानांचं विस्मरण झालेलं आहे, जे त्रिगुणातीत आहे. आपण 14व्या अध्याय जेव्हा गुणत्रय विभाग योग बघू, तेव्हा सगळ्यात शेवटी मग तो स्थिताधीर मुनी किंवा गुणातीत कोण आहे, नारद मुनींचं उदाहरण दिलेलं आहे, की या गुणांच्या पलीकडे जाणारी व्यक्ती कोण आहे, जी भगवंतांना प्राप्त करू शकते आणि जी भगवंतांच्याच क्वालिटीची, भगवंतांसारखीच आहे. म्हणजे रजो आणि तमोगुणी आहेत ते रजोगुणी आणि तमोगुणी तर प्रश्नच येणार नाही. सत्वगुणी आहेत ते सुद्धा परमसत्याच्या निर्विशेष ब्रह्मज्योतीच्या पलीकडे जाऊ शकत नाहीत. कारण कधी कधी कसं आहे ना, की आपल्याला जेव्हा गुणत्रय विभाग योग आपण बघू, त्याच्यामध्ये सत्वगुण जो आहे, तो सत्वगुण पण पुन्हा कुठेतरी सत्कर्म करतोय, चांगली कर्म करतोय, पण तिथे कुठेतरी पुन्हा तो सुखानी आणि ज्ञानाने बांधला जातो. कारण हे मी माझ्यासाठी, तिथे कुठेतरी तो मी अजून बाजूला गेलेला नाहीये. आणि म्हणून त्या सत्व गुणाच्याही पलीकडे जेव्हा जातो तेव्हा ते अकर्म केलं जातं. आणि म्हणून मग भगवंतांसारखं गुणातीत होणं, तिथे कुठेतरी आहे निष्काम कर्म, पण तिथे पण त्या सुखाने मनुष्य मानला जातो. ते सात्विकता त्याला कुठेतरी बांधतीये, त्या कर्मबंधनात पुन्हा अडकून ठेवतीये. मग राजसिक आणि तामसिकचा तर प्रश्नच येत नाही, पुन्हा भौतिकतेमध्ये त्यांना यावंच लागते, कारण तिथे कुठेतरी सकाम कर्म आहेत, दुष्कर्म आहेत, विकर्म केली जातात. मग त्यांचा तर काय, कुठली व्यथा सांगणार त्यांना त्यांना ते तर भगवंतांना जाणूच शकत नाही. कारण भगवंतांनी सांगितलंय की 4 प्रकारचे लोक, पुढे जाऊन आपण जेव्हा बघू 7व्या अध्याय, की 4 प्रकारचे लोक भगवंतांना कधीच जाणू शकत नाही. जे मूर्ख, नराधम, राक्षस, आसुरी लोक, जे तामसिक वृत्ती. आणि म्हणून इथे म्हटलंय की कृष्ण भावना ही त्रिगुणांच्या अतीत आहे. आणि जे कृष्ण भावनेमध्ये स्थित आहेत ते वास्तविकपणे मुक्त आहेत, कारण त्यांनी भगवंतांना जाणले, भगवंतांना तत्वतः जाणलेलं आहे. पूर्णपणे आपण म्हणतो ना, जे पूर्णपणे आश्रित आहेत आणि भगवंतांवर डिपेंडन्सी म्हणण्यापेक्षा की भगवंत आहेत ही गोष्टच पुरेशी आहे. त्या गोष्टी, त्या त्या व्यक्तीला आधार द्यायला, त्या जीवात्म्याला आधारासाठी एवढीच गोष्ट पुरेशी आहे. आणि म्हणून मग या गुणांच्या अतीत जे आहे ते निश्चितच भगवंतांच्या कृष्ण भावने, म्हणजे भगवंतांच्या या कृष्ण भावनेमध्ये स्थित होऊ शकतात. आणि तेच मुक्तीच्या मार्गावर पुन्हा या मृत्यू लोकांमध्ये परतून येत नाही. मग भगवंत म्हणतात, कुणाला भगवंत वाचू शकतात बघा, की कोण हा समुद्र जो आहे हा पार करू शकतो, हा मायेचा समुद्र. दैवी हे गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. येस, हरे कृष्ण.
कोण वाचू शकेल? मी वाचू? हा, वाचा माताजी. हा शेवटचा श्लोक हरे घेऊ. कृष्ण. येस. हरे कृष्ण. 3 प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय दुस्तर आहे. परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात. तात्पर्य: भगवंतांच्या असंख्य शक्ती आहेत आणि या सर्व शक्ती दिव्य आहेत. जीव हे भगवंतांच्या शक्तीचे अंश असल्यामुळे जरी दिव्य असले तरी भौतिक शक्तीशी झालेल्या संयोगाने त्यांची मूळ पराशक्ती आच्छादित झालेली असते. याप्रमाणे मायाशक्तीमुळे प्रभावित झाल्यामुळे मायेच्या प्रभावातून पार पडणे सहसा शक्य होत नाही. पूर्वीच सांगितल्याप्रमाणे परा आणि अपरा प्रकृतीचा उगम भगवंतांपासून झाल्यामुळे या दोन्ही प्रकृती नित्य आहेत. जीव म्हणजे भगवंतांची शाश्वत परा प्रकृती आहे. परंतु भौतिक प्रकृतीच्या संयोगामुळे विकार उत्पन्न झाल्याने त्यांचा मोहही शाश्वत असतो. म्हणून बद्ध जीवाला नित्यबद्ध असे म्हटले जाते. भौतिक प्रकृतीच्या इतिहासात जीव कोणत्या विशिष्ट काळी बद्ध झाला हे कोणीही जाणू शकत नाही. म्हणून अपरा प्रकृती जरी कनिष्ठ असली तरी अपरा प्रकृतीच्या तावडीतून जीवाची सुटका होणे अत्यंत कठीण आहे. कारण भौतिक शक्तीचे नियंत्रण भगवंतांच्या इच्छेनुसार होत असल्यामुळे जीव हा भगवंतांच्या इच्छाशक्तीवरच वर्चस्व प्राप्त करू शकत नाही. कनिष्ठ अपरा प्रकृतीला या श्लोकामध्ये दिव्य असे म्हणण्यात आले आहे, कारण तिचा संबंध भगवंतांशी असतो आणि तिचे कार्यही भगवंतांच्या दिव्य इच्छेनुसारच होते. अपरा प्रकृती जरी कनिष्ठ असली तरी तिचे नियंत्रण दैवी इच्छेमुळे होत असल्या कारणाने सृष्टीच्या उत्पत्ती आणि प्रलयाचे कार्य ती अत्यंत आश्चर्यकारकरित्या करते. वेदांमध्ये याला पुढील प्रमाणे पुष्टी देण्यात आली आहे. मायां तु प्रकृतीम विद्या विद्यामायिनम तु महेश्वरम. माया जरी मिथ्या आणि अनित्य असली तरी तिचे सूत्रधार हे परमनियंत्रक पुरुषोत्तम भगवान महेश्वर आहेत. श्वेताश्वत रोपनिषद 4.10. गुण शब्दाचा आणखी एक अर्थ दोर असा होतो. यावरून जाणले पाहिजे की बद्ध जीव हा मायारूपी दोरखंडांनी जखडून बांधला गेला आहे. हात आणि पाय बांधण्यात आलेला मनुष्य स्वतःहून स्वतःला मोकळा करू शकत नाही. त्याला सुटण्यासाठी बंधमुक्त मनुष्याचे सहाय्य घेणे जरुरीचे असते. एक बद्ध जीव दुसऱ्या बद्ध जीवाची सुटका करू शकत नसल्यामुळे सुटका करणारा मनुष्य मुक्त असणे आवश्यक आहे. म्हणून केवळ भगवान श्रीकृष्ण किंवा त्यांचे प्रामाणिक प्रतिनिधी आध्यात्मिक गुरुच बद्ध जीवाची मुक्तता करू शकतात. अशा श्रेष्ठ सहाय्यकाच्या अभावी मायेच्या बंधनातून मुक्त होऊ शकत नाही. भगवत भक्ती किंवा कृष्ण भावनेमुळे मनुष्य अशी मुक्ती प्राप्त करू शकतो. श्रीकृष्ण हे मायाशक्तीचे अधिपती असल्यामुळे बद्ध जीवाला मुक्त करण्याची आज्ञा ते आपल्या दुस्तर शक्तीला देऊ शकतात. शरणागत जीवावरील अहैतुकी कृपेमुळे आणि मूलतः भगवंतांचा आवाज माताजी गेला तुमचा. आवाज गेला का? हा, भगवंतांचा पुत्र असलेल्या भगवंतांचा पुत्र असलेल्या जीवावरील पितृतुल्य वात्सल्यामुळे भगवंत त्याला अशी मुक्ती प्रदान करतात. म्हणून भौतिक प्रकृतीच्या निष्ठुर बंधनातून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे भगवंतांच्या चरण कमलांना शरण जाणे होय. माम एव हे शब्दही महत्वपूर्ण आहेत. माम म्हणजे ब्रह्म, शिव किंवा इतर कोणीही नसून केवळ श्रीकृष्णच श्री विष्णू होत. ब्रह्मदेव आणि शिव हे अत्यंत महान असले आणि प्रायः श्री विष्णूंच्या समकक्ष असले तरी असे रजोगुणी आणि तमोगुणी अवतार बद्ध जीवाला मायेच्या बंधनातून मुक्त करू शकत नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे
तर ब्रह्मदेव किंवा शिव हे सुद्धा मायेच्या अधीन आहेत. केवळ श्री विष्णूच मायेचे अधिपती आहेत आणि म्हणून केवळ तेच बद्ध जीवाला मुक्त करू शकतात. वेद श्वेताश्वतरोपनिषद 3.8 तमेव विदित्वा अर्थात केवळ श्रीकृष्णांना जाणल्याने स्वतंत्र होणे शक्य आहे. या वेदवचनात या गोष्टीची पुष्टी करतात. भगवान शंकर पुन्हा स्पष्टपणे सांगतात की केवळ श्री विष्णूंच्या कृपेनेच मुक्ती प्राप्त होऊ शकते. शंकर म्हणतात की मुक्तिप्रदाता सर्वेषां विष्णुरेव न संशयः. सर्वांना मुक्ती प्रदान करणारे केवळ श्री विष्णूच आहेत, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. जिथे सर्वोच्च नियंत्रक आणि म्हणूनच भगवंतांचं जे श्रेष्ठत्व आहे, विष्णूंचं हे जे रूप आहे, जसं आपण म्हणतो विष्णू शिव आणि ब्रह्मा एक तत्व आहेत, त्यापैकी विष्णू तत्व हे श्रेष्ठ तत्व मानलेलं आहे. आणि म्हणूनच इथे आपल्याला आधी जाणून घ्यायचं आहे की मोठा श्लोक आहे आणि त्याप्रमाणे की या दैवी हेशा गुणमयी मम माया, की या माया म्हणजे का, ही माया म्हणजे त्रिगुणांच्या प्रभावाखाली असलेली माया आहे. कारण जसं म्हटलंय की जीव हा भगवंतांची पराशक्ती आहे, पण ती पराशक्ती जेव्हा या अपराशक्तीच्या संलग्नामध्ये अपराशक्तीच्या संयोगामध्ये येते, तेव्हा निश्चितच कुठेतरी ती मायेच्या अधीन झालेली असते आणि म्हणूनच ती आच्छादित होते पराशक्ती. कारण ती मायाशक्तीमुळे प्रभावित होते आणि मायेच्या अधीन होते आणि मग त्याच्यातनं बाहेर पडणं हे निश्चितच लगेच शक्य होत नाही. कारण तिथे कुठेतरी ती मोह माया मध्ये अडकलेला असतो मनुष्य. कारण ती आपण म्हणतो बघा की शेवटी योगमाया आणि मोहमाया ही दोन्ही भगवंतांचीच निर्मिती, त्यामुळे ती मोहमाया पण इतकी स्ट्रॉंग आहे ना, तितकीच ती भगवंतांची निर्मिती असल्यामुळे तिला पार करणं. आणि म्हणून दैवी येशा गुणमयी मम माया दुरत्यया, की कशा प्रकारे याला पार पडायचं असेल, मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते, जर मला शरण आलं तरच त्या मायेला ते सहजपणे प्राप्त तरून जाऊ शकतात. कारण तिथे ती कृष्ण भावना जर वाढीस लागली तर निश्चितच त्या मायेच्या सुद्धा पलीकडे आपण जाऊ शकतो, त्याला निश्चितच ओलांडून पलीकडे जाऊ शकतो. हे हे कधी शक्य आहे, तर हे निश्चितच कृष्ण भावना वाढीस लागल्यावर शक्य आहे. पण जर तो बद्ध जीव असेल, जो भौतिक प्रकृतीच्या संलग्नामध्ये आलेला असेल, तर तो कुठेतरी बद्ध झालेला आहे, कर्माने बद्ध झालेला आहे. आणि म्हणून जी अपरा प्रकृती आहे, कनिष्ठ असली तरी त्याच्या तावडीतील सुटका होणं ही शक्यता खूप, म्हणजे ते खूप कठीण आहे, कारण ती भगवंतांचीच निर्मिती आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे तिचा संबंध हा भगवंतांच्यासाठी असतो आणि तिचे कार्यही भगवंतांच्या दिव्य इच्छेनुसारच होत असते. ती जरी कनिष्ठ असली तरी तिचं नियंत्रण दैवी इच्छेमुळे होत असल्याने सृष्टीच्या उत्पत्ती आणि प्रलयाचं कार्य ती अत्यंत आश्चर्यकारकरित्या करत असते. कारण ती माया ही भगवंतांचीच माया आहे आणि म्हणूनच तिथे कुठेतरी सृष्टीचा ऱ्हास होणं आणि पुन्हा निर्मिती होणं हे सुद्धा निश्चितच तिथे कुठेतरी त्याच्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून याला म्हटलेलं आहे मायाम तू प्रकृती विद्यान तू महेश्वर. ही मिथ्या अनित्य असली तरी तिचं सूत्रधार हे भगवंत आहेत हो. कारण ही मोहमाया जरी असली तरी ती भगवंतांचीच निर्मिती आहे, त्याच्यामुळे ती तितकीच स्ट्रॉंग आहे. हे जाणणं भगवंत प्रत्यक्ष हे ज्ञान देत आहेत. आणि म्हणून ही आध्यात्मिक जी शक्ती आहे, ती पराशक्ती, त्याचा तुम्ही भाग आहात, पण त्याचं विस्मरण झाल्यामुळे त्या कनिष्ठ प्रकृतीमध्ये ओढले जातात. मग इथे गुणशब्दाचा एक दोर म्हणून आपल्याला संबोधलेला आहे. बद्धजीव या मायारूपी दोरखंडांनी बांधला गेलाय. गुण म्हणजे काय? त्रिगुण, सत्व रज आणि तम, या त्रिगुणांनी हा जीव बांधला गेलाय. आणि मग हा बद्ध का होतोय? कारण हा त्रिगुणांच्या प्रभावाखाली येतो, म्हणून तो त्या मायेने बद्ध होतो. मग हा बद्ध जीवाला बाहेर काढण्यासाठी एखादा बद्ध जीव चालेल का? ज्याचे हातपाय बांधले आहेत तो एखाद्या हातपाय बांधलेल्या व्यक्तीला सोडू शकतो का? नाही. त्याच्यासाठी मुक्त व्यक्ती, त्याच्यासाठी एखादी लिबरेटेड सोल म्हणजेच उत्तम आध्यात्मिक गुरुच त्या बद्ध जीवाला याच्यातून बाहेर काढू शकतो. आणि म्हणून केवळ भगवान श्रीकृष्ण किंवा त्यांचे प्रामाणिक प्रतिनिधी म्हणजेच उत्तम आध्यात्मिक गुरु हेच त्याची मुक्तता करू शकतात. आणि या सहाय्यकाच्या अभावी तो बाईच्या बंधनातून मुक्त
होऊ शकत नाही, कारण ही दुस्तर शक्ती आहे. आणि या दुस्तर शक्तीला म्हणजे ही जी जरी खूप कठीण अशी असली, खूप डिफिकल्ट, तरी फक्त भगवंतांच्या अहैतुकी म्हणजे कॉजलेस मर्सी भगवंतांची ज्या भक्तावरती असू शकते, त्या कॉजलेस मर्सी म्हणजे अहैतुकी कृपेमुळे. आणि भगवंत हे आपले पिता आहेत, त्याच्यामुळे पित्यालाच त्या पुत्राची काळजी असू शकते. आणि पित्याच्या पुत्रावरील प्रेमामुळे निश्चितच त्या पितृवात्सल्यामुळे भगवंत अशी मुक्ती त्या भक्तालाच प्रदान करू शकते. कारण त्या बद्ध जीवाला मुक्त करण्याची आज्ञा ही या शक्तीला फक्त भगवंतांच्याच आज्ञेने, भगवंत त्या दुस्तर शक्तीला कंट्रोलमध्ये आणण्याचं म्हणजे या शक्तीला कंट्रोलमध्ये आणण्याचं पण कार्य फक्त भगवंतच करू शकतात. गवताचं पात सुद्धा भगवंतांच्या इच्छेशिवाय हलत नाही. आणि हलू म्हणूनच शकत या नाही. निष्ठुर बंधनातून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे भगवंतांच्या चरण कमलांना शरण जाणं. मामेकम म्हटलंय ना भगवंतांनी की तर एकम म्हणजे कुठलाही तू सगळे काही धर्म, सर्व धर्मां परित्यज्य मामेकम शरणम भज. मी शरण बसेल. माम एव हे शब्द परिपूर्ण आहेत. माम म्हणजे शिव किंवा इतर कोणी नसून विष्णू. माम एकम शरणम, तू मला फक्त शरण जा. त्या विष्णूंना, भगवंतांना शरण जा. कारण प्रत्यक्ष ब्रह्मा आणि शिव सुद्धा भगवंतांची स्तुती करतायत हो. कारण तिथे कुठेतरी शिवांनी सुद्धा भगवंतांची स्तुती, ज्या आपण जेव्हा त्या आसुरांबद्दल जाणतो, तेव्हा शिव सुद्धा विष्णूंकडे पळत पळत गेले होते. जेव्हा त्या वृत्तासुरांनी शिवालाच मारण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मग विष्णूंनी युक्ती सांगून त्या वृत्तासुराला सांगितलं की स्वतःच्याच मस्तकावर हात ठेव, तेव्हा मग तो भस्म होतो. बस अशा प्रकारे जे शिव आहेत, ब्रह्मा आहेत, ते निश्चितच भगवंतांच्याच गुण गातायत. आणि त्याप्रमाणे विष्णू हे मायेचे अधिपती आहेत, म्हणून ते केवळ बद्ध जीवाला मुक्त करू शकतात. आणि श्री विष्णूंच्याच कृपेने मुक्ती प्राप्त होऊ शकते. म्हणून प्रत्यक्ष शंकरांनी भगवंतांची स्तुती केली आहे. मुक्ती प्रदाता सर्वेशाम विष्णुरेव न संशय. संशयच नाही हो याच्यात, याच्यात मुळीच संशय नाही की जे भगवंत आहेत, जे श्री विष्णूच आहेत, ते सर्वांना मुक्ती प्रदान करू शकतात. प्रत्यक्ष ब्रह्मांनी आणि शिवांनी सुद्धा भगवंतांचीच स्तुती केलेली आहे. तर मला वाटतं आपण इथे थांबूया. 14 श्लोक झालेत ना आज, तर आपण थांबूया आणि पुढच्या वेळेला अध्याय पूर्ण होईल. 15 ते साधारण मला वाटतं 29 श्लोक आहेत ह्याच्यात, आपण पूर्ण करू अध्याय. तर 5:45 व्हायला आलेत. तर इथे मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. तुम्हाला कोणाला काही प्रश्न असतील, शंका असतील, काही तर